जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आमचा मिडल स्कूल ओरसचा विद्यार्थी ध्रुव गोसावी याच्यासाठी त्याला तबला साथ दिली होती. त्याचाच मोठा भाऊ चिन्मय गोसावी आणि त्याचे काका हनुमंत गोसावी यांनी हार्मोनियमची साथ दिली होती. धन्यवाद ध्रुव. मीटिंग कॉल टू ऑर्डरची विनंती करतो. सर्व मान्यवरांना मी तसेच उपस्थित आपण सर्वांना आपल्या जागेवर उभे राहण्याची विनंती करतो व राष्ट्रगीत गायनासाठी मी ध्रुव गोसावी यास मंचावर निमंत्रित करतो. सर्वांना मी आपल्या जागेवर स्थानापन्न होण्याची विनंती करतो. Of the things we think, say and do. Is it the truth? Is it fair to all concerned? Will it build goodwill and better friendships? Will it be beneficial to all concerned? धन्यवाद. सर्वांनी स्थानापन्न व्हावे. यानंतर ज्यांनी आपल्या पूर्ण कुटुंब या देशसेवेसाठी राष्ट्रहितासाठी पणाला लावलं ते होते शहीद लेफ्टनंट कर्नल मनीष कदम यांचे वडील कैलासवासी स्वर्गवासी शशिकांत कदम यांचं एक 12 दिवसापूर्वी निधन झालं. ते आपल्याच परिसरातले होते. तर या विश्वशांती प्रार्थनेबरोबर आपण त्यांनाही 2 मिनिटं उभं राहून श्रद्धांजली अर्पण करूया. ओम शांती. आज आमच्या रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग सेंट्रल यांचा 22-23 या वर्षाचा पदक्रम सोहळा या ठिकाणी होतोय आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला. सर्वप्रथम मी आमच्या क्लबच्या वतीने सर्वांचं मान्यवरांचं मी स्वागत करतो. आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर या ठिकाणी आजचे
इन्स्टॉलिंग ऑफिसर प्रशांतजी मेहता साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी आपले एजी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे एजी नीता गोवेकर मॅडम, त्याचबरोबर दीपक बेलवरकर सर, त्यानंतर आपले SR गजानन कांदळवाकर सर, त्याचबरोबर प्रणय तेलीजी, आमचे मावळते अध्यक्ष डॉक्टर प्रशांत कोलते आणि नूतन अध्यक्ष उदयकुमार जांभोळेकर, या बांबळी गावचे सरपंच बांबुळकर आणि बाकीचे आपण उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांच्या नावं घेत बसत नाही, आमच्या मंडळाचे सर्व या ठिकाणी मेंबर्स आणि इतर सर्व जिल्ह्यातून आलेले रोटरीचे मेंबर्स, या ठिकाणी आमच्या या रोटरी क्लबचा इन्फॉर्मेशन समारंभात या ठिकाणी होत आहे, यासाठी आपण सर्वजण आलेला आहात. या ठिकाणी थोडंसं मुद्दाम सांगावंसं वाटेल, आपण एक समाजामध्ये जन्मल्यापासून एक शेवटपर्यंत आपल्यावर अनेकांचे ऋण असतात, आपण अनेकांच्या माध्यमातून घडत असतो. या ठिकाणी आपल्याला जन्म झाल्यानंतर आपल्याला लागणारे जे विविध सोयी सुविधा असतील, साहित्य असेल, मग ते कापड असेल, दोरा असेल, दूध असेल, वॉटर असेल, मोठे झाल्यानंतर पावडर असेल, लिपस्टिक असेल, जे काय असेल, कपडे असतील, हे सगळं आपल्याला दुसरे लोक पुरवतात. आपण स्वतः सगळं तयार करत नाही, आपल्याला इतरांच्या माध्यमातून मिळतं, म्हणजे समाजाच्या माध्यमातून मिळतं. मोठे झाल्यानंतर आपल्याला घडवणारे आपले गुरु आहेत, आई वडील आहेत, मित्रमंडळी आहेत, किंवा थोडंसं ऋण व्यक्त करण्याचा थोडासा आपण प्रयत्न करू शकतो. या ठिकाणी मुद्दाम थोडंसं आठवण करून देतो. या ठिकाणी कमी सगळे रोटरी मेंबर आहेत, बऱ्याच जणांना माहिती आहे. या ठिकाणी हे ऋण व्यक्त करण्यासाठी रोटरी क्लबची स्थापना ही 23 फेब्रुवारी 1905 मध्ये पॉल हॅरिस यांनी या ठिकाणी केली, शिकागोमध्ये या ठिकाणी केली. आणि शिकवण मला वाटतं 2-3 मेंबरना घेऊन सुरुवातीला त्यांनी केलं आणि नंतर त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. आपल्या भारतामध्ये 1919 मध्ये कलकत्ता या ठिकाणी रोटरी क्लबची पहिली स्थापना झाली आणि आज या ठिकाणी रोटरी क्लब आपला जगभर संपूर्ण फोफावलेला आहे. संपूर्ण रोटरी क्लब हा जगामध्ये काम करतोय. त्या ठिकाणी जगामध्ये काम करताना त्याचे एरियाचा फोकस काही ठेवलेले आहे, म्हणजे काही ठराविक भागामध्ये ठराविक एरियावरती काम करायचं आहे. एरिया थोडेसे मी व्यक्त करतो. टू प्रमोट पीस, टू फाईट डिसीज, प्रोव्हाइड क्लीन वॉटर, सॅनिटायझेशन अँड हायजीन, सेव मदर्स अँड चिल्ड्रेन, सपोर्ट एज्युकेशन, ग्रो लोकल इकॉनॉमिक्स अँड प्रॉडक्ट द एन्व्हायरमेंट. अशा प्रकारचे काही फोकस एरिया या रोटरी क्लबने निर्माण केले आहेत, त्याच्यावरती आपण फोकस करून आपण आपलं काम करत असतो. या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करायचा वाटेल, मान्यवर बोलतील, या ठिकाणी जागतिक पोलिओ निर्मूलनामध्ये आपल्या रोटरी क्लबने एक जागतिक स्तरावरती फार मोठं महत्त्वाचं योगदान दिलेलं आले आहे. माझ्या माहितीप्रमाणे 1979 मध्ये आपला रोटरी क्लब तर जागतिक स्तरावरती या ठिकाणी रोटरी क्लबने आर्थिक सहकार्य करून संपूर्ण गव्हर्नमेंटला सहकार्य करून रोटरी क्लब पोलिओचं समोर उच्चाटन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक रोटरी क्लब होते. माझ्या माहितीप्रमाणे कुडाळचा रोटरी क्लब जास्त आमच्या परिचित, या ठिकाणी मी कुडाळला विगत असतो, या ठिकाणी मुख्यालय म्हणून सेवेत आहे, त्यामुळे परिचित आहे. मला वाटतं त्या दरम्यान एक रोटरी व्हिलेज कोर्स म्हणून काढलेला होता, आमच्या शाळेमध्ये उत्पन्न झालेला होता, मी त्याचा अध्यक्ष होतो. त्या माध्यमातून रोटरी क्लब कुडाळच्या कार्यक्रमाला एक दोन आम्ही गेलो होतो, काही कार्यक्रमाला गेलो होतो. थोडासा परिचय रोटरी क्लबचा होता, कणकवलीचा रोटरी क्लब माहिती होता. पण आपल्या खेड्या गावामध्ये किंवा बाकी इतर गावामध्ये रोटरी क्लब जास्त अपेक्षा व्यक्त करून त्या दृष्टीकडून पावलं टाकली आणि आमच्या रोटरी क्लबच्या मेंबरना डॉक्टर कोलते असतील, उदयकुमार जांभोळेकर असतील, त्या सर्वांची गाठीभेटी घेऊन या ओरोसमध्ये, ओरोस हा जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे, या ठिकाणी एखादा रोटरी क्लब स्थापन व्हायची अपेक्षा व्यक्त केली. मला वाटतं अनेक मिटिंगा झाल्या असतील आणि आपला रोटरी क्लब या ठिकाणी फेब्रुवारी 2021 मध्ये स्थापन झाला. जवळपास वर्ष दीड वर्ष या रोटरी क्लबला होत आलेली आहे आणि सांगायला अभिमान वाटतो की या रोटरी क्लबचे पहिले अध्यक्ष म्हणून डॉक्टर प्रशांत कोलते यांनी सर्वांनी यांची निवड केलेली आहे आणि सेक्रेटरी म्हणून उदयकुमार जांभोळेकर आणि ट्रेझरर म्हणून नवीन बांदेकर हे निवेदन आले. त्याचबरोबर बाकीचे सर्व सहकार्य करणारी टीम त्या ठिकाणी निर्माण झाली. आमचे गुरुवर्य खोकितकर सर असतील, विक्टर असतील, त्या ठिकाणी असे अनेक मान्यवर या ठिकाणी या रोटरी क्लबमध्ये आले आणि आपलं काम दोघांनी सुरू केलं. मला वाटतं त्या दरम्यान कोरोनाचा काळ होता, त्यामुळे सुरुवातीला आम्हाला चांगल्या प्रकारे काम करता आलं नाही. रोटरी मी थोडा उशिरा जॉईन झालोय, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जॉईन झालोय या रोटरी क्लबमध्ये, त्यामुळे सुरुवातीला काम करता आलं नाही. पण नंतर काम अगदी जोराने सुरू केलंय. डॉक्टर कोलते यांनी बाकीच्या सर्व टीमला सोबत घेऊन अतिशय चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवले. जवळपास 100 पेक्षा जास्त उपक्रम एका वर्षामध्ये राबवून ही कृषी हॅट्रिक केली तर म्हणायला हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे रोटरी क्लब हा समाजाचा तळाचे अध्यक्ष म्हणून म्हटल्याची सगळी मुलं सांगणार डॉक्टर कोलते म्हणून, म्हणजे लोकांपर्यंत रोटरी गेली आहे, गावागावामध्ये रोटरी गेलेली आहे. अनेक उपक्रम त्यांनी राबवले. काही उपक्रम फक्त थोडेसे ओझरचं फक्त मी आठवण करतो. या ठिकाणी राबवलेल्या उपक्रमापैकी विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी, त्यांना चष्मा वाटप करणं, कुक्कुटपालनासाठी पक्षी वाटप करणं, मुलींसाठी सॅनिटरी नॅपकिन किंवा त्यांना उत्पन्नात्मक मार्गदर्शन करणं, 3 बस स्टॉपचे नूतनीकरण हे अतिशय महत्त्वाचा एक टप्पा आहे. 3 बस स्टॉपचं अतिशय चांगल्या प्रकारे नूतनीकरण केलं. मुलींना सायकल वाटप करणं, 10वीसाठी आयडियल ॲप
प्रत्येकाने झुकून देऊन काम केलेलं आहे. आजची टीम आहे आपली, जो भी करेंगे दिल से करेंगे, सर्वांनी दिल से काम केलं आहे. त्यामुळे हे यश आमच्या रोटरी क्लबला निश्चित मिळाले असं मी मानतो. आज आमच्या नवीन या रोटरी क्लबचा या ठिकाणी पदग्रहण सोहळा आहे. आमचे नवीन या रोटरी क्लबचे अध्यक्ष या ठिकाणी उदयकुमार जांभवडेकर या ठिकाणी रोटरी क्लबचे अध्यक्ष झालेले आहेत. त्याचबरोबर सेक्रेटरी म्हणून नवीन मांडेकर आहेत आणि ट्रेझरर म्हणून विक्टर फर्नांडिस आहेत. या सर्वांचा आणि बाकीचे रोटरी मेंबर यांचा पदग्रहण सोहळा या ठिकाणी आहे. आमचे आताचे नूतन अध्यक्ष सुद्धा फार स्मार्ट आहे. त्यांच्याकडे बघितल्यानंतर फार समाधान मिळतं. या ठिकाणी चेहरा कायम अगदी प्रसन्न असतो, उत्साहित असतात आणि समाजामध्ये वावरणारं हे व्यक्तिमत्व आहे. जिल्ह्याची संपूर्ण नाळ त्यांना या ठिकाणी माहिती आहे. जिल्ह्यातले जे अधिकारी त्यांच्या चांगल्या परिचित आहेत. सरकारी कर्मचारी असतील किंवा या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी आपण पक्षीय पातळीवर म्हणतो त्याच्यावर पण त्याचा अतिशय चांगला परिचय आहे आणि त्याचा आम्हाला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा निश्चितपणे होणार आहे. आणि हे उंद व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे. त्यांना साथ देणारे बाकीची सर्व टीम आहे ती उंदी व्यक्तिमत्व आहे. त्यांनी चार घेतल्यात 1 जुलैला वृक्षारोपण करून आपल्या कार्यक्रमाची त्यांनी सुरुवात केली आणि वृक्षारोपण करून आणि अनेक मला वाटतं 10-15 दिवसामध्ये एक 5 कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे राबवलेले आहे. त्याला आता डॉक्टर कोलते यांचं मार्गदर्शन, कोकिकर सर यांचं मार्गदर्शन, बाकी सगळी टीम जिल्ह्याची कुडाळ तालुक्यातली सगळी टीम आहे, त्याच्यानंतर कालवड सगळी टीम आहे, त्यांचं मार्गदर्शन सतत या ठिकाणी लागते. हॅपी क्लासचं उद्घाटन सुद्धा त्यांनी आमच्याकडचं त्यांच्या कालावधीमध्ये उद्घाटन त्यांनी केलेलं आहे, वृक्षारोपण केलेलं आहे आणि महादूक आपल्या कातकरी समाजाचा जे वस्तित्व आहे त्या ठिकाणी सुद्धा साहित्य वाटप, पीठचं वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे, शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे, अभंग गायन स्पर्धा केली आहे. 15 दिवसामध्ये 5 कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी ते केलेले आहे आणि अतिशय निश्चितपणे धडाडीने काम करणं हे पण व्यक्तिमत्व आहे आणि आमची संपूर्ण टीम निश्चितपणे चांगल्या प्रकारे धडाडीने काम करेल. या ठिकाणी रोटरी क्लबचा एक नावलौकिक करेल आणि समाजातील सगळ्या तळागाळासाठी निश्चितपणे काम करेल. आज आपण हे सर्वजण या ठिकाणी इन्फॉर्मेशन सेरेमनीसाठी आलेला आहात. सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि उपस्थित राहिलेल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. माझे वचन संपूर्ण धन्यवाद. धन्यवाद हळवे सर. आदरणीय व्यासपीठ, सर्व रोटेरियन्स बंधू भगिनी आणि त्यांचे कुटुंबीय, आजच्या या आपल्या सोहळ्याला इन्स्टॉलिंग ऑफिसर म्हणून आपल्याला लाभलेले आहेत सन्माननीय रोटेरियन प्रशांतजी मेहता सर. त्यांची अगदी थोडक्यात मी ओळख करून देते. सरांच्या कुटुंबाला स्वातंत्र्य सैनिकाची थोर परंपरा लाभलेली आहे. त्यांच्या आजोबांनी 1942 मध्ये पेपर आणि स्टेशनरीचा बिझनेसची सुरुवात केली आणि गेली 80 वर्ष या क्षेत्रामध्ये एक असं नावाजलेलं अग्रगण्य नाव म्हणून त्यांना ओळखलं जातं. सरांची अकॅडमिक कारकीर्द देखील अतिशय दैदिप्यमान आहे. HSC बोर्डामध्ये सर मेरिट रँकर होतेच, पण त्यानंतरही BComमध्येही ते युनिव्हर्सिटीमध्ये सेकंड होते आणि त्यानंतर MBA आणि MPhil करताना देखील ते युनिव्हर्सिटी टॉपर होते. रोटेरियन प्रशांतजी हे आपल्या RI डिस्ट्रिक्ट 3170चे फर्स्ट TRF केडर मेंबर आहेत. गेली 6 वर्ष ते कमिटीमध्ये आहेत अँड नाव ही इज अ पार्ट ऑफ ग्लोबल फायनान्स टीम ऑफ TRF केडर वर्ल्ड वाईड. ही हॅज सक्सेसफुली कम्प्लिटेड 11 मॅचिंग अँड ग्लोबल ग्रँड्स. सरांनी आजवर अत्यंत महत्त्वाच्या अशा रोटरी पोस्ट भूषवलेल्या आहेत. He is past president of Rotary Club of Kolhapur Heritage. He has served as DGSC, Assistant Governor, Assistant District Trainer, District Secretary, Admin Club Coordination, and so on. He is member of Grant Planning Resource Team and Financial Auditing Team of TRF Cadre Stream of Rotary International. Sir Best Secretary होते, Best President होते, Best Assistant Governor होते. आणखीनही बरेचसे अवॉर्ड्स त्यांना मिळालेले आहेत. ही इज रेसिपियंट ऑफ मेरिटोरियस सर्व्हिस अवॉर्ड, सायटेशन ऑफ एव्हेन्यूज ऑफ सर्व्हिस अवॉर्ड, एंड पोलिओ फेलो आणि असे अनेक काही. प्रशांत सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी पायल या देखील इथे आज उपस्थित आहेत. दोघेही TRFचे मेजर डोनर आहेत आणि हॅपी टू हेल्प हेच त्यांचं ब्रीद आहे. तर असे अत्यंत बुद्धिमान आणि कार्यकुशल असं व्यक्तिमत्व आपल्याला आज इन्स्टॉलिंग ऑफिसर म्हणून लाभलंय. आपण सगळेजण त्यांचं स्वागत करूया. वेलकम सर. धन्यवाद. आदरणीय नीताजी गोवेकर मॅडम, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये 39 वर्ष सेवा करून 2019 मध्ये ब्रँच मॅनेजर म्हणून निवृत्त झाले आहेत. मॅडम 2002 साली रोटरी क्लब कुडाळच्या सदस्य म्हणून जॉईन झाल्या व नंतर
2003 ते 2004 साली खजिनदार, 2006 ते 2007 साली सेक्रेटरी व 2007 ते 2008 या कार्यकालामध्ये मॅडमनी अध्यक्ष या पदाची यशस्वी कामगिरी भूषवली आहे. मॅडमनी RDC व DCC या पदाचाही कार्यभार यशस्वी सांभाळला आहे. 2009 साली गोवा येथील डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्समध्ये मॅडमना पोलिओ निर्मूलन कार्यासाठी आउटस्टँडिंग अवॉर्ड प्राप्त झाले आहे. रोटरी क्लब कुडाच्या रोटरी सेवा प्रतिष्ठान या ट्रस्टचा खजिनदार पदाचा कार्यभारही मॅडम यशस्वीरित्या सांभाळत आहेत. धन्यवाद. ज्यांच्या पुढाकाराने हा क्लब तेव्हा सुरू झाला, रोटेरियन गजानन कांदळकर. शिक्षणाने ते BE सिव्हिल आहेत. बिझनेसमध्ये इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर. फर्म्स त्यांच्या आकार बिल्डर, आकार कन्स्ट्रक्शन, आकार बिल्डिंग सोल्युशन, समर्थ अकॅडमी. रोटरीमध्ये ते 2009 साली जॉईन झाले. प्रेसिडेंट कुडा क्लबचे ते 2008 आणि 2009 ह्या कार्यभार ते सांभाळले. वेंगुर्ला मिड टाउनचे ते GSR होते 2009-2010 साली. असिस्टंट गव्हर्नर होते 2018 आणि 2019 या कालावधीत. अंतमोरी गावचे प्रथम नागरिक सरपंच श्री वसंत पांबुळकर. राजकारणाचा तसा फारसा संबंध नसताना केवळ लोक आग्रहास्तव त्यांनी थेट सरपंच पदाचे उमेदवार म्हणून निवडून लढवली आणि आपल्या सुस्वभावी अभ्यासू वृत्तीच्या बरोबर ते सरपंचपदी विराजमान झाले. सरपंचाच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी गावातील सर्वांना सोबत घेत उल्लेखनीय विकास कामे केली. क्रिकेटची आणि भजनाची त्यांना मोठी आवड आहे. पंचक्रोशीत ते एक नावाजलेले भजनीबुवा म्हणून सुप्रसिद्ध आहे. मी बोलते सिंधुदुर्ग सेंट्रलच्या इन्स्टॉलेशन सेरेमनीसाठी उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, इन्स्टॉलिंग ऑफिसर रोटरियन प्रशांतजी मेहता, ज्यांच्या संपर्कात मी गेली मला वाटतं 1.5 महिना होतो आणि साधारणतः आमचा हवामानाचे अंदाज या विषयावर साधारणतः चाललं होतं की पाऊस या दिवशी येऊ नये आणि प्रत्यक्ष वीट आज होते. त्यानंतर असिस्टंट गव्हर्नर रोटरियन गीता गोवेकर मॅडम, असिस्टंट गव्हर्नर रोटरियन दीपक बेरवलकर, जे कणकवलीचे चार्टर प्रेसिडेंट आणि ते आम्हाला खरोखर त्यांचं काम इन्स्पायरिंग असतं. त्यानंतर गव्हर्नर एरिया एन्व्हायरमेंट आणि आमचे GSR गजानन कांदळगावकर, जे खरोखर हाडाचे रोटरियन आहेत आणि आमचं खरोखर इन्स्पिरेशन आहे. त्यानंतर गव्हर्नर एरिया प्रणय रोटरियन प्रणय ते, मी त्यांना गारवा देणारा मित्र असं मी नेहमी म्हणतो. आणि माझे लाडकी सेक्रेटरीची माझ्या कारकिर्दीत होते आणि आता नवीन प्रेसिडेंट होणार आहे उदयकुमार जांभोळेकर. त्यासोबतच आमचे इव्हेंट चेअरमन प्रभाकर सावंत, माझे त्यावेळचे AG शशिकांत चव्हाण सर, आमचे कुटुंब प्रमुख ज्यांना आम्ही म्हणतो शंकरराव कोटितकर सर, आणि आमचे सर्व रानडोंगरे सरपंच बांबोळकर आणि सर्व आमच्या क्लबचे सदस्य, त्यांचे कुटुंबीय आणि सिंधुदुर्ग रोटरी परिवारातील सर्व पदाधिकारी, सदस्य आणि मित्रांनो, आज 24 जुलै IPDG रोटरियन गौरीशजी धोंड यांचा वाढदिवस. सर्वप्रथम मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांना जिवंत आयुष्य लाभो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो.
खरं तर मावळत्या अध्यक्षांचं मनोगत म्हणायचं म्हटलं, सांगायचं म्हटलं तर गेल्या वर्षभरातील आढावा आणि या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण जे काही वर्षभर कार्यक्रम केले त्यांचं आभार प्रदर्शन असं म्हणता येईल. आणि त्याच्यात काही राहू नये किंवा म्हणून मी माझं जे मनोगत आहे, जे मी माझ्या मनातलं आहे ते मी सर्व वाचून दाखवणार आहे. 16 महिन्यांच्या अध्यक्षपदाची कारकीर्द संपताना आता थोडस मला रिलॅक्स वाटतंय. जे काही केलं, पद सांभाळलं, याचं समाधानही आहे. आणि आता कारभार नवीन उद्योन्मुख अध्यक्ष उदयकुमार तांबवडेकर जे ऑलरेडी लीडर आहेत त्यांच्याकडे सोपवताना आनंदही होतोय. माझ्या पद्धतीने या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. जसं मगाशी आमचे आळवे सर म्हणाले त्यांची क्लबची स्थापनेबद्दल त्यांनी सर्व सांगितलं, तर फेब्रुवारी 21 ला आमच्या क्लबची स्थापना झाली. त्यावेळच्या थीम प्रमाणे कुडाळ रोटरी क्लबच्या माध्यमातून रोटरी सारख्या आंतरराष्ट्रीय सेवाभावी संस्थेची दारे आम्हाला खुली करून दिली त्याने. आणि रोटरीमध्ये साधारणतः अध्यक्षपद हे 1 वर्षाचं असतं आणि त्या 365 दिवसामध्ये जे काही आपल्याला करायचं आहे, जे काही घडवायचं आहे ते आपल्याला त्या दिवसात करायचं असतं. परंतु सुदैवाने मला 16 महिने मिळाले. खरं पाहिलं तर ते 4 महिने सुरुवातीचे होते ते बोनसच म्हणता येईल, कारण पहिलंच अध्यक्षपद सांभाळणं एक आव्हान होतं. पहिल्या 4 महिन्यात कोविडची दुसरी लाट सुरू होती, त्यामुळे फारसे उपक्रम करता आले नाही. परंतु त्या दरम्यान आम्हाला आमच्या सदस्यांना एकमेकांना समजावून घेता आलं आणि रोटरी काय असते ते सुरुवातीच्या दिवसात आम्हाला समजून घेण्यात आलं. आणि या दरम्यान मार्च 21 ते जून 21 मध्ये साधारणतः आम्ही त्या कालावधीमध्ये फक्त 8 उपक्रम केले. साधारणतः क्लब असं मी म्हणेन की क्रिकेटच्या टीमशी तुलना केली तर मला असं वाटतं वावगं ठरणार नाही. तर जसं कॅप्टनला की त्याच्या टीम मध्ये बॅटिंग करणारा कोण चांगला आहे, बॉलिंग करणारा कोण चांगला आहे, फिल्डिंग करणारा कोण चांगला आहे, हे सगळं ग्रहित करून ते सक्सेस आपण करत असतो. तसं या साधारणतः मला असं वाटतं की प्रेसिडेंटने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून समजा आपण सगळ्या गोष्टी केल्या तर याच्यातून चांगलं यश आपण मिळवू शकतो. त्यामुळे मी थोडीफार त्या क्रिकेटच्या टीमशी तुलना करतो. त्यामध्ये सुरुवातीच्या 4 महिन्यामध्ये 21 मध्ये जून मार्च ते 21 आपण 8 उपक्रम केले आणि त्याला असं म्हणेन आम्ही कसोटी क्रिकेट खेळलो. खरं काम जुलै 21 पासून सुरू झालं. सर्व टू चेंज लाईफ या संकल्पनेनुसार काम सुरू केलं आणि नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात सर्वांच्या साथीनं आम्ही 10 उपक्रम केले. त्यामुळे त्या दरम्यान आम्ही 2020 केलो असंच म्हणेन. 1 वर्ष रोटरीसाठी द्यायचं असं ठरवलं होतं आणि थोडी समाजसेवेची आवडही होती. त्यानंतर प्रत्येक महिन्यात 4, 5, 6 काही एका महिन्यामध्ये आम्ही एक 2च उपक्रम आम्ही केले होते. आणि हे सगळं करताना असं काही उपक्रम कुठलेही टार्गेट घेऊन आम्ही केले नव्हते की बाबा एवढेच उपक्रम करायचे आहेत असं काही नव्हतं. जी संधी मिळेल, जिथे उपयोगाला आम्ही पडू तिथे आम्ही उपक्रम करत होतो. आणि पहिल्या चार्टन नाईट पर्यंत म्हणजे 17 फेब्रुवारी 2022 पर्यंत आमचं उपक्रमांचं अर्धशतक पूर्ण झालं होतं. म्हणजे 52 उपक्रम आम्ही 17 फेब्रुवारीला पूर्ण केले होते 2022. आणि त्यानंतर त्या दरम्यान चार्टन नाईटला चीफ गेस्ट होते रोटरी राजेश साळगावकर. ते म्हणाले की 100चं लक्ष ठेवा. म्हणजे साधारणतः ही परिस्थिती बघून ते म्हणाले की 100चं लक्ष ठेवा. त्या दरम्यान मग कुठेतरी आम्हाला वाटतं की टार्गेट आपण ते पूर्ण करू का. पण साधारणतः ते तसं अवघड होतं, कारण पहिल्या 4 महिन्यामध्ये मी 8च उपक्रम केले होते आणि हे पुन्हा मार्च ते पुन्हा जून पर्यंत 48 उपक्रम करणं तसं ती अवघड गोष्ट होती. मग साधारणतः त्या दरम्यान मला चार्टन नाईटला असं वाटलं की 75 ते 80 उपक्रम होतील असा एक अंदाज होता. परंतु सर्वांकडून प्रोत्साहन मिळत होतं आणि साधारणतः त्या दरम्यान आम्ही वनडेसारखे आम्ही खेळत होतो. परंतु एप्रिलमध्येच 75 उपक्रम झाले आणि 31 मे पर्यंत 84. शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजे जून मध्ये 2020 खेळणं पुन्हा गरजेचं होतं, लक्ष गाठायचं असेल तर. काय उपक्रम करायचे लिहून काढले, परंतु 16 उपक्रमांची लिस्ट कागदावर काही पूर्ण होणार. म्हणजे साधारणतः 31 मे पर्यंत 84 उपक्रम झाले आणि जून मध्ये एका महिन्यामध्ये आम्हाला 16 उपक्रम करायचे होते. 5 जूनला जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण केलं. त्यानंतरचे उपक्रम फक्त मनातच होते पण प्रत्यक्षात येत नव्हते. तेव्हा 18 जून उजाडला.
म्हणजे 13 दिवसामध्ये पुन्हा 15 उपक्रम करायचे होते आणि 18 जून ते 21 जून प्लॅनिंग करून ते 10 उपक्रम केले आम्ही आणि 29 जूनला 95 उपक्रमाचं टार्गेट आम्ही पूर्ण केलं. मला या ठिकाणी एक धन्यवाद द्यायचे आहेत आमचे असिस्टंट गव्हर्नर तेव्हाचे शशिकांत चव्हाण सर की त्या दरम्यान थोडीशी आम्हाला डिस्ट्रिक्टकडून ग्रँट मिळाली होती आणि मग शेवटच्या दिवशी थोडासा आणि त्याचा यूज आम्ही केला. आणि जसं तुम्हाला माहित आहे की सचिन तेंडुलकर जेव्हा सेंचुरी करायचा तेव्हा तो थोडा स्लो खेळायचा कारण कधी आउट होईल याची गॅरंटी नसते. तेव्हा बऱ्याच वेळा तो 99वर आउट व्हायचा परंतु आमची आउट व्हायची तारीख ही फिक्स असते ती म्हणजे 30 जून रात्री 12 वाजता. तेव्हा माझ्याकडे शेवटचा एक दिवस होता. मग 30 तारीखला ओपडीला मी दांडी लागली. त्या आदल्या दिवशी उपक्रम फिक्स केले आणि 5 उपक्रम करत मी इंग्लिश स्कूल ओरोस येथे पानपोईचं उद्घाटन करून आम्ही शपथ पूर्ण केली. याचं बरंचसं श्रेय खूप साऱ्या लोकांना आहे ते म्हणजे आमच्या क्लबच्या प्रत्येक मेंबरला, कुडाळ क्लबचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य, माझे कुटुंबीय आणि आमच्या हॉस्पिटलचा स्टाफ आणि प्रोत्साहन देणारे सिंधुदुर्ग रोटरी परिवारातील सर्व सदस्य. आता उपक्रमांबद्दल सांगायचं झालं तर रोटरीच्या उद्दिष्टांवर काम करताना पर्यावरण संबंधित 8 उपक्रम केले, मूलभूत शिक्षण आणि साक्षरता 22 उपक्रम केले, आजाराचा प्रतिबंध आणि उपचार 34 उपक्रम केले, सामाजिक आर्थिक विकास 2, माता बाल संगोपन 4, पाणी व स्वच्छता 11 आणि इतर 19 असे 16 माझ्या 16 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये 100 उपक्रमांचं लक्ष आम्ही घातलं. त्याच्यातली सरांनी बऱ्यापैकी सर्व उपक्रमांची माहिती तुम्हाला दिलेली आहे तेव्हा मला असं वाटतं की ते पुन्हा मी सांगत नाहीये. पण तरी सुद्धा अगदी त्याच्यात महत्वाचं बस स्थानक नूतनीकरण आम्ही केलं होतं, ऍक्टिव्ह स्कूल प्रोजेक्ट केला होता, त्यांनी सहयोग दिला, त्यांचे विशेष आभार. क्लबने केलेल्या कामाचे रिपोर्टिंग रोटरी इंडिया व रोटरी इंटरनॅशनल साईटवर अपलोड करण्याची जबाबदारी रोटरी अभिजित जैतापकर यांनी चांगली सांभाळली होती. रोटरी दर्शना कोलते, रोटरी मयुरी जैतापकर, डॉक्टर वैदेही आयर यांनी NHM प्रोजेक्ट अंतर्गत विविध शाळांमध्ये किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन केलं, त्यांचे विशेष आभार. शालेय उपक्रमामध्ये रोटरी शंकरराव कोकितकर सर, दीपक आळवे सर, अतुल बागवे सर यांचा कायमच सक्रिय सहभाग राहिला होता. क्लब सर्व्हिस मध्ये डॉक्टर वैभव आयर, रोटरी विक्टर फर्नांडिस, अरुण मालनकर, सत्यवान चव्हाण, हेमंत बागवे, समीर परब, रामचंद्र गोगळे, गौरव गोगळे, रोटरी रविकमल नागी, डॉक्टर विलास सावंत यांनी छान जबाबदारी सांभाळली. स्पोर्ट्सची बाजू रोटरी भालचंद्र सावंत, रोटरी उल्हास पालक यांनी सांभाळले. आमचे मेंबर आहेत ते मुंबईमध्ये असतात, रोटरी मिलिंद कुलकर्णी ज्यांनी नेहमीच तिथून आम्हाला प्रोत्साहन देत होते. व्यंकटेश मानसपुरे यांनी प्रिंटिंगची कामे सांभाळली. या सर्वांचेच मनापासून आभार. दी कसार पंचकृषी शिक्षण संस्था तिथे आम्ही जवळजवळ 13 एज्युकेशन रिलेटेड आम्ही उपक्रम केले होते, त्या सर्वांचेच विशेष आभार. डॉक्टर प्रसाद देवधर भगीरथ प्रतिष्ठान, रेनबो रायडर्स ग्रुप या सर्वांनाही आभार. ओसरगावचे आमचे एक मित्र आहेत मारुती वायंगणकर जे आम्हाला सुरुवातीच्या सगळ्या प्रोग्राम पासून सगळे जे फुलं देत असतात ते पूर्ण फ्री आम्हाला देत असतात, त्यांचे विशेष आभार. आणि रुपेश मेस्त्री जो आमचा आकार प्रिंटर्स आहे त्याने वर्षभर आम्हाला खूप मदत केली, त्याचाही विशेष आभार. आमचा पॅरेंट क्लब कुडाळ सहित जिल्ह्यातले आभार, धन्यवाद त्याच्या सर्वांचे. आणि महत्वाचं माझे अर्धांगिनी सौ डॉक्टर दर्शना व चिरंजीव शुभंकर यांच्या सपोर्ट शिवाय क्लबसाठी वेळ घेणं शक्य नव्हतं, की त्यांचे आभार. दर्शनाला अक्षरशः घरची आणि हॉस्पिटलची बरीचशी जबाबदारी सांभाळायची होती, तिचे आभार. तसेच आमच्या हॉस्पिटलचा संपूर्ण स्टाफ बऱ्याच वेळा प्रोग्राम मध्ये ऍक्टिव्ह असायचा, त्या सर्वांचे आभार. आणि आता या नवीन वर्षाचे जे प्रेसिडेंट आहेत 22-23 रोटरी उदय कुमार जांभवडेकर, रोटरी नलिन बांदेकर जे सेक्रेटरी होणार आहेत आणि रोटरी डॉक्टर फर्नांडिस जे ट्रेझर होणार, यांना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि क्लबसाठी माझं सहकार्य नेहमीच असेल असं मी ते आश्वासन देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय रोटरी.
जबाबदारी घ्यायची असेल एकटं घेता येणार नाही. तुमच्याबरोबर तुमचा खंबीर साथ तुमच्याबरोबर पाहिजे. मी जांभरोडेकर वहिनीला आमंत्रित करतो. बोलवून घ्या, कारण त्यांच्या सहकार्याशिवाय तुम्ही हे चालू शकणार नाही आहे पुढे. ज्या पद्धतीनं सेंचुरी मार्गे आहे त्याला ओव्हरटेक करून पुढे जावं, कारण त्या सेंचुरीत तुमचा देखील सहभाग होता. तर अशा शुभेच्छा देऊन मी तुम्हाला प्रेसिडेंट म्हणून इन्स्टॉल करू इच्छितो. वर्षभर त्यांना जरा सामावून थोडंसं सांभाळून घ्या. रोटरीसाठी सोडा. यानंतर मी
माझी जास्त स्तुती केल्याची वाटली मला. रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग सेंट्रलचा आज पदग्रहण सोहळा आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या कार्यक्रमाला स्टार्टिंग ऑफिसर म्हणून लाभले ते सन्माननीय प्रशांत मेहता. त्यांनी मला आत्ताच सांगितलं की टीआरचे इंटरनॅशनल कमिटीवर आहे. मगाशी मला दर्शना मॅडम सांगताना वाटलं की फायनान्स आणि ग्रँट या संदर्भात काहीतरी आहेत वगैरे, पण नसा तरी तुमचा इन्फ्लुएन्स असेल. त्यामुळे अध्यक्ष म्हणून मला असं वाटतं की तुमचा आमच्या क्लबवर आशीर्वाद करावा. आपल्याला माहिती आहे की इतिहासात पहिल्यांदाच मला वाटतं इंटरनॅशनल रोटरीचे महिला अध्यक्ष झाले जेनिफर जोन्स. आणि योगायोग असा आहे की आमच्या एजी आहेत त्या नीता वळवकर मॅडम, त्यासुद्धा एक महिला एजी म्हणून आम्हाला लाभल्या आहेत. अतिशय सुस्वभावी सगळ्याच्या आणि सपोर्टिंग आहेत. तर व्यक्ती म्हणून त्यांचं सगळीकडे आहे. ब्रँड अँबॅसेडर आहेत कणकवलीचे. त्यामुळे अशी व्यक्ती, कणकवली म्हणजे धगधगतं शहर आणि त्याचे ते ब्रँड अँबॅसेडर आणि सतत हसत बसलेले दीपक, त्यांचं ही खरं तर इथे स्वागत आहे. या क्लबला खरं तर ज्यांनी जन्म घातला, ज्यांनी खूप प्रयत्न केले, वारंवार माझा परिचय नव्हता. मगाशी सरांनी सांगितलं की सिद्धांत सावंत याच्यात मोलाचा वाटा होता. तर मला वाटतं गजानन साहेबांचे आणि सिद्धांतचे फार जवळचे संबंध होते आणि त्यातला परत सिद्धांतला पहिल्यांदा मोटिवेट केलं आणि असं ज्युनियर टू सिनियर असा प्रवास सुरू झाला. आणि प्रत्येक गोष्टीची सुरुवात, प्रत्येक चांगल्या कामाची सुरुवात गजाननाच्या आराधनाने करायची असते. परंतु गजानने आमच्या क्लबचं स्थापना केली असे गजानन कांदळगावकर. खरं तर मी या रोटरी क्लबमध्ये इंटर्न झालो तो एकमेव व्यक्तीमुळे, तो म्हणजे प्रणय तेली. गजानन सर माझ्या फारसे ओळखीचे नव्हते, परंतु प्रणय सर मला ओळखायचे कारण की माझा तसा प्रशासकीय अधिकाऱ्यामध्ये राबता असायचा. आणि प्रणय सर मला वाटतं त्याकालीन मला वाटतं कलेक्टर भंडारी साहेबांच्या कार्यक्रमाला होतो आणि भंडारी साहेबांचे माझे जवळचे संबंध होते, आय एस ऑफिसर भंडारी. आणि त्यावेळी आमचं इंटरॅक्शन झालं आणि मला तो माणूस भावला. मला वाटतं कुठल्या तरी इव्हेंटमध्ये झाले आणि काहीतरी इव्हेंट होता. तर संग्राम पाटील वैभवरीच्या इन्स्टॉलेशनला गेलो तेव्हा सांगितलं होतं की तुमचे पालकमंत्री एरिया आहे म्हणजे प्रणय केले. त्यामुळे पालकमंत्री म्हणून मला तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहे. मी थोडा स्वार्थी आहे कारण की अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत मला वाटतं भरवी कार्यक्रम करताना तुमच्या सगळ्याच लोकांकडून सहकार्य अपेक्षित आहे. मगाशी ज्यांनी शशिकांत चव्हाण, ज्यांचं मला खरोखरच कौतुक करायचं वाटतं, त्यांनी नेहमीच सहकार्य केलं कारण की त्यांच्या प्रेझेन्समध्ये, ॲब्सन्समध्ये किंवा मी पुढचा अध्यक्ष असताना ते याची नसते कदाचित, परंतु जेव्हा मला भेटायचं ना तर नक्कीच उदय तुमच्या याच्या जोरात काम करायचा, तुम्ही काळजी करू नका, असं घाबरू नका, मी तुमच्यावर सतत राहील असे शशिकांत चव्हाण. खरं तर आमच्या या रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग सेंट्रल हा खरं तर हा जिल्हा मुख्यालयाचा गाव आहे आणि त्याच्या आजूबाजूला जे सगळे गाव आहेत ओरूस, रानमामुळी, अनाव आणि पडवे, त्याच्यानंतर सुगवाड, कसा आणि प्रभाकर सावंतांनी कल्पना मांडली की दरवर्षी रोटेट असा एक सरपंच असावे आणि असे हरवणारे भजनी कलाकार आहेत आणि अतिशय उत्तम असं सामाजिक काम आहे असे सन्माननीय बांबुळकर सर. आणि ज्यांचा उल्लेख आणि ज्यांचं काम मी प्रचंड प्रभावित झालो आणि ज्यांची पहिल्यांदा तोंडोळमुळी होती, नंतर मग त्याचं मैत्रीत रूपांतर झालं आणि आता मला सध्याच्या आयडॉन सन्माननीय IPP डॉक्टर कोलते सर, माझे आता जे सहकारी आहेत ते म्हणजे बालपणापासून मित्र आहेत, आम्ही वर्गमित्र आहोत, ते सेक्रेटरी नवीन बांदेकर. मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी चुकून जाऊ नये म्हणून मी थोडंसं लिहून आणलंय, परंतु आपला थेट इंटरॅक्ट करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. रोटरी क्लबची स्थापना जशी 1.5 वर्षापूर्वी झाली. पुण्याचं पालकत्व होतं गजानन कांदळगावकर, प्रणय तेली सर, रोटरी सचिन मध्ये
सिनियर रोटरियन सामंत सर, राजेश बोभाटे आणि इतर सर्व मंडळी, या सर्वांनी येऊन आमच्या सर्व मित्रांना पहिल्यांदा ब्रूजमध्ये आले, सिद्धांतच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांची भेट झाली आणि सगळ्यांना सांगितलं की आपल्याला क्लब स्थापन करायचं आहे, एक क्लब स्थापन करायचं आहे. त्यामुळे रोटरी म्हणजे आम्हाला तेवढं तर माहीत नव्हतं. रोटरी क्लबचं फुल फेस्टिवल मला फक्त पाठ होतं आणि ते सांगत असताना रोटरीचं महत्त्व सांगितलं, रोटरीचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं सामाजिक काम सांगितलं आणि आम्ही सगळ्यात नवीन माध्यमांनी सगळ्यात माझ्या मित्रांनी एक मनोमन ठरवलं की चला आपण रोटरी स्टार्ट करूया आणि त्या दिवशी खरं तर रोटरीचा जन्म झाला. डॉक्टर प्रशांत कोलते खरं तर गजानन सरांचं फायटिंग आहे. गजानन सरांचे आणि प्रशांत कोलतेचे असे संबंध होते. त्यातनं प्रशांत कोलते हे पहिले चार्टर्ड प्रेसिडेंट झाले आणि अर्थातच मी चार्टर्ड सेक्रेटरी. आदरणीय सन्मान्य कोलते सरांच्या अध्यक्षतेखाली काम चालू केलं. त्यावेळी रोटरीची कोरोनाचा काळ होता. रोटरीची ट्रेनिंग बरीचशी ऑनलाईन होत होती, त्यामुळे प्रत्यक्ष रोटरी जाणून घेण्यास खूप वेळ लागला. परंतु एका बाजूला कोलते सर प्रचंड चिकित्सक, हुशार आणि डिसिप्लिन होते. त्यांनी आपलं काम चालू करताना कामाला एका बाजूला सुरुवात केली. मी सेक्रेटरी असल्यामुळे त्यांच्या कामाकडे माझं लक्ष होता. परंतु जेवढं मी खरोखर मनापासून कबूल करतो की जेवढं मला त्याचं सहकार्य करता आलं असतं तेवढं मी त्यावेळी करू शकलो नाही. म्हणून ते स्ट्राईक घेतला नाही आणि मी नॉन स्ट्राईक घेतला. त्यांनी मला सांगितलं की क्रिकेटचं सगळं क्रिकेटच्या भाषेत वगैरे, तर आता मी क्रिकेटवर जातो सर. मगाशी त्यांनी माझ्या अध्यक्ष मनोगतामध्ये हे शब्द काढायला आले, परंतु आता मात्र सर मी थांबणार नाही. त्यावेळी तुम्ही बॅटिंग केली, आता मला बॅटिंग करायला पाहिजे. तर ते स्ट्राईक एंडर होते आणि त्यांनी कामाची पहिल्या काही दिवसांमध्ये फक्त थांबले. नंतर त्यांनी ती कामाची सुरुवात केली. मला सांगितल्याप्रमाणे 2020 सामना खेळताना मला संधीच दिली नाही. चौकार आणि षटकार एका बाजूला मारत राहिले आणि समजलं नाही की सेंचुरी कधी झाली. परंतु त्यांचं जसं म्हणणं आहे तसं आमचंही म्हणणं आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये या सगळ्याच रोटरींचा त्यांना आतून बाहेरून वेगवेगळ्या पद्धतीने एक सपोर्ट होता. परंतु आपल्याला दुसरी एक गोष्ट सांगावीशी वाटते. रोटरीमध्ये आल्याचा फायदा या सगळ्या शालेय मित्रांना, माझ्या गुरुवर्यांना भेटायला मिळतंय. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, मला रोटरीयन म्हणून एक जबरदस्त मित्र मिळाला. एक असा उमदा मित्र मिळाला की ही माझ्या म्हणजे रोटरीमध्ये जे फेलोशिप आणि फ्रेंडशिप असते त्याच्या फ्रेंडशिप मध्ये सगळ्यात सापडलेलं माझ्यासाठी हिरा आहे आणि मी तो आयुष्यभर विसरला नाही. असा खूप चांगला सुसंवाद मित्र मला मिळाला. कारण की त्याची काम करण्याची पद्धती तशी होती, सगळ्यांना सांभाळून घे, सगळ्यांना विश्वासात घे आणि एखाद्या कामाची तळ लावण्याची त्यांची पद्धत होती. त्या सगळ्या गोष्टीने मी आवाज मला असं वाटलं की अशा नेतृत्वाच्या खाली काम करणं म्हणजे खूप आहे. पण झालं असं, 1.5 वर्षाचं आमचं वय, 1.5 वर्ष क्लब स्थापन करत असताना 1.5 वर्षाचं वय, 30-50 वर्षाच्या वयाचे सगळे क्लब आमच्या सोबतचे आणि या माणसाने त्या क्लबला एवढं अशा एका स्टेजला नेऊन ठेवलं की सगळ्यात म्हणजे जिथे काय गेले मी सगळ्या इन्स्टॉलेशन जवळपास गेलो. त्या सगळ्या क्लबमध्ये मला खरोखर कौतुक वाटतं, अभिमान पण वाटतो. सगळ्यात माझी पिढीची असतील, संग्राम पाटील असतील, आता पुढे होणारे डीजी गुलशादवाला सर असतील किंवा याच्या अगोदरचे गवीश धोंड असतील, ह्या सगळ्याच लोकांनी सरांचं आवर्जून कौतुक केले. सांगायचं उद्देश एवढाच आहे की या सगळ्या सरांच्या कामाचा जो हे आहे, जो प्रवास आहे तो मला असा पुढे सरकवायचा आहे. सरांनी जे मी म्हटलं मगाशी प्रणय सर मला बोलता चर्चा झाली की त्यांनी छोटंसं रोपटं लावलं आणि फास्ट वाढलं. 1.5 वर्षात त्याचा वृक्ष झालेला आहे. पण आता त्याची ना फळं यायला लागली आहे त्याला आणि त्या फळांना कुठलीही कीड न लागता, कुठलंही काही न होता मला ती फळं व्यवस्थितपणे जपायची आहे आणि ते माझं काम आहे. खरं तर रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग सेंटर म्हणजे गव्हर्नर रोटरीयन नीता गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या क्लब मार्फत विविध शैक्षणिक, सार्वजनिक, आरोग्यविषयक उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात येणार आहेत.
2022-23 ची थीम आहे ते इमॅजिन रोटरीची थीम आहे. आणि आपल्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नर यांची थीम अशी आहे की जो भी करेंगे दिल से करेंगे, जो भी करेंगे दिल से करेंगे. त्यामुळे यावर्षी आपला 7 फोकस एरिया ह्या सगळ्या गोष्टी असतीलच, परंतु आपल्याला सांगू इच्छितो की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी करायची आहे की ह्या सगळ्या भागामध्ये आपल्या सगळ्या पंचक्रोशी दशक्रोशीमध्ये असतील किंवा कुडाळ तालुक्यामध्ये असतील काही ठराविक जी पालक गरीब आहेत जे कोविडमध्ये त्यांची आई वडील असे दोन्ही मृत झालेले आहेत, अशा पाल्यांना आम्ही दत्तक करून घेणार आहोत. अशा पाल्यांना आम्ही दत्तक करून घेण्याचा विचार आहे. त्यांचं माध्यमिक शिक्षण, त्यांचं उच्च माध्यमिक शिक्षण आमच्या खर्चातून करण्याचा मानस आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की मगाशी प्रणयजी पण म्हणाले की जिल्हा मुख्यालयातून बरेचसे लोक येत असतात. त्या सगळ्या मुख्यालयाच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद ऑफिस आणि एसपी ऑफिस जवळपास जॉईंटच आहे आणि ते रणरणच्या उन्हात कधी कधी पाण्याची सोय होत नाही. त्यामुळे आपल्या प्रोजेक्ट मधनं काय करता येईल का बघायला पाहिजे. अर्थात या सगळ्या लोकांचं थोडं सहकार्य करून आणि तिथे एक पाणपोई किंवा एक वॉटर फिल्टरची वगैरे सेवा सुविधा काय देता येईल या संदर्भात विचार करायचा आहे. मगाशीच गजानन सर म्हणाले की आपल्याला त्यांच्या ते पर्यावरणाचे एड आहे, त्यामुळे त्यांच्या दृष्टीने विचार करायचं मी ठरवलंय. परंतु नुसती 500 झाडं तर आम्ही अशीच लावणार नाही. जी झाडं, ज्या झाडं दुर्मिळ होत चाललेली ज्या झाडे आहेत, वड असेल, पिंपळ असेल, त्याच्यानंतर जांभूळ असेल सध्या नष्ट झालेलं, या सगळ्या विविध दुर्मिळ होत झालेल्या प्रजातींची सुद्धा आम्ही लागवड करण्याचा आमचा विचार आहे. खर तर मी एका वाचनालयाचा पण एक ट्रस्टी आहे आणि इथे या सगळ्या वातावरणात बरेचसे सरकारी कर्मचारी राहतात. त्यांची मुलं ग्रॅज्युएट असतात, पोस्ट ग्रॅज्युएट असतात, परंतु इथे UPSC आणि MPSC साठी कुठे असं एक अभ्यास हे नाही, अभ्यासिका नाही. आदरणीय सचिन मधने त्यांनी परवाच मला सांगितले की शिक्षण समिती आपण आणि वाचनालय असं मिळून काहीतरी आपण एक अभ्यासिका चालू करायला पाहिजे आणि ती अभ्यासिका आपण लवकर चालू करणार आहोत. बचत गटातील महिलांना मार्गदर्शन करणे, गरजू महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन करणे, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तसेच आजूबाजूच्या गावांमध्ये व शाळांमध्ये जाऊन नेत्र तपासणी शिबिर, आरोग्य व मधुमेह तपासणी शिबिर, राहत मेडिकल मिशन अंतर्गत आरोग्य शिबिर, अपंग व दिव्यांग व्यक्ती करता जे मला वाटतं 7 एरियामध्ये फोकस एरियामध्ये की जयपूर फूड शिबिराचे आयोजन करणे, एमएचएम अंतर्गत या भागातील विविध शाळांमध्ये कुमारवयीन मुलींना जनजागृती व ड्रग्सच्या व्यसनामुळे तिथे जवळपास 2-3 मेडिकल कॉलेजेस, 2 मेडिकल कॉलेज आणि जवळपास इतर 3 कॉलेजेस, सिनियर कॉलेजेस आहेत. असं लक्षात आलंय की मुलं हळूहळू व्यसनाधीन होत आहेत, मुलं हळूहळू ड्रग्सच्या आहारी जात आहेत किंवा मुलं ड्रग्स सदृश्य काहीतरी करायला पाहत आहेत. आमचा असा विचार आहे की या सगळ्या मेडिकल कॉलेजच्या ह्या दृष्टीने आपल्याला कोणी ऑनलाईन आपल्याला जर स्पीकर देतात असेल तर बरं होईल की त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने जनजागृती करण्याची गरज आहे आणि त्या कॉलेजेसमध्ये खऱ्या अर्थाने जनजागृती करण्याचं काम या कालावधीत आम्ही करणार आहोत. त्यांचं एक काउन्सिलिंग करण्याचा आमच्या डोक्यात विचार आहे. त्याच्यामध्ये प्रचंड मेहनत घेतली आहे डॉक्टर कोलते आणि प्रभाकर सावंतांनी. माझ्या आकार प्रिंटरच्या त्या याचा पण गौरव झाला, सुद्धा पिंपळकरांनी पण खूप मेहनत घेतली. वन ऑफ द बेस्ट म्हणजे हे तर सर मला बोलायला जाते. सर म्हणतात आमचे सर असे की कोणाला कम्पेअर नको करू, कोणाला काही सांगू नको, पण मला आवडून सांगायचं होतं कम्पेअर करत नाहीये. तर आय एम डॅम कॉन्फिडंट की आमची जी सहयोग नावाची बुलेटिन केली आहे त्या दोघांनी मिळून ती अप्रतिम आणि वाचनीय आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे खरं तर मी पहिल्यांदा बोलायला पाहिजे होती, परंतु एक गोष्ट आहे, सरांनी केलेला एक प्रोजेक्ट सगळ्यात महत्वाचा होता हाफिज स्कूल आणि मला अतिशय आनंद झाला. ते रोटरी क्लबचं जे मॅगझिन असतं त्यामुळे 1.5 वर्षाच्या क्लबचं ते रोटरी आमच्या क्लबचं कौतुक झालं होतं हाफिज स्कूलचं आणि तो सगळ्यात मोठा अभिमानाचा दिवस होता माझ्याकडे. सर्वात शेवटी माझ्या अध्यक्षपदाच्या कालावधीत सर मी अजून हाफ बेटर आहे समजलं ना, कारण हाफ बेटर आता नवीन लावायला लागेल माझी, कारण की या पुढच्या कालावधीत मला जर समर्थ साथ द्यायची असेल
तर नवीन बांदेकर हे माझे सेक्रेटरी आहेत आणि फॉर्च्युनेटली ते माझे वर्गमित्र आहेत. त्यामुळे मला नेमकी खात्री आहे की ते माझ्यासोबत राहतील. आणि डायनॅमिक इव्हेंट मॅनेजर आणि एन्थुझियास्टिक आमचे जे खजिनदार आहेत ज्यांना फॉरेन असेल लिटिगेशन वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये प्रचंड इंटरेस्ट असतो असे आमचे विक्टर फर्नांडिस हे सुद्धा खजिनदार आहेत. अशी जबरदस्त टीम यावेळेला सर आम्ही आपल्यासोबत घेऊन येणार आहोत. आपल्या कुडा क्लबच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळात भरघोस आणि भरीव असं काम सामाजिक क्षेत्रात आपण करू. मला खात्री आहे आपल्या सगळ्याच रोटरियन्सचं, इथल्या रोटरियन्सचं, जिल्ह्यातल्या सगळ्या सदस्यांचं, त्याप्रमाणे दोन्ही इंजिनचं, आपलं सुद्धा अशा ठिकाणची या सगळ्याच लोकांचं मला सहकार्य मिळेल. सगळ्यांनाच मनापासून मी इथे धन्यवाद देतो, कारण की एवढ्या मोठ्या क्लबची ही अध्यक्षपदाची जबाबदारी ही माझ्यासाठी विलक्षण महत्वाची सुद्धा आहे, तेवढी अभिमानास्पद आहे. मला सगळ्यांनी बोलताना सगळ्यांनी ऐकून घेतलं शांतपणे, मला बोलायची खरं तर संधी दिली. या सगळ्यांबद्दल इथल्या सगळ्याच लोकांचे आभार मानत मी इथे थांबतो. जय हिंद, जय रोटे. त्यानिमित्ताने आम्हाला बोलण्याची जी संधी दिली तर मी कोलते सरांचा आभारी आहे आमच्या जिल्हा क्षयरोग केंद्रामार्फत. तर मला एक थोडंसं 2 मिनिटं आपले घ्यायचे की केंद्र शासनाच्या निर्देशानुसार आपल्याला टीबी इलिमिनेशन प्रोग्राम जो आहे 2025 पर्यंत आपल्याला टीबी कमी करायचा आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये जे प्रमाण आहे ते म्हणजे कम्पॅरेटिव्हली महाराष्ट्रापेक्षा खूप कमी आहे. पण जे टीबी पेशंट आहेत त्यांना आपण एक कम्युनिटी सपोर्ट फॉर टीबी पेशंट असा आपण एक नवीन प्रोजेक्ट केंद्र शासनाने आता आपल्याला लॉन्च केलेला आहे आणि त्या मार्गदर्शक सूचना आपल्याला मिळणारच आहे. तर आपल्याकडून जर सभासदामार्फत एखादा आपण न्यूट्रिशनल सपोर्ट जर त्याला देता आला तर आम्ही आपले खूप आभारी राहणार आहे. तसं तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पण आपण एक कमिटी आहे मीटिंग पण अरेंज करणार आहे. तर अन्न म्हणजे ड्राय रेशन किंवा फळं किंवा मिल्क जे पेशंट आहेत त्यांना सपोर्ट म्हणून आपण त्यांना देता आलं आणि त्यांना जर इम्युनिटी वाढवून त्यांना लवकरात लवकर बरं करता आलं त्याच्यापासून तर खूप म्हणजे एक सामाजिक काम आहे. आपण ते आपलं ब्रीद वाक्यच आहे जी जो भी करेंगे दिल से करेंगे. तर याच्यामध्ये जर आपण सहभाग घेतला तर आम्ही आपले खूप आभारी आहोत. थँक्यू सर. आपल्या जिल्ह्याला टीबी इन्सिडन्समध्ये 2020 मध्ये ब्रॉन्झ मेडल मिळालं आणि आता पण सिल्वर मेडलसाठी हे झालेली आहे, निवड झालेली आहे. पण आपल्या ब्रॉन्झ मेडलमध्ये हे ब्रॉन्झ मेडल एका रात्रीत मिळालेलं नाही की आम्ही सरांनी मी 2007 पासून गेली 16 वर्ष आम्ही ह्या टीबी रुग्णांना बरे करण्यासाठी आम्ही सगळीच मंडळी टीम घटत आहे. आणि ह्या ब्रॉन्झ मेडलमध्ये सर पडणार नाही पण सिंहाचा वाटा सरांचा आहे. आणि गेल्या 2-3 वर्षांमध्ये आम्हाला म्हणजे रोटरी क्लबशी आमचा काही संबंध नव्हता, परंतु सरांच्या कारकिर्दीच्या आधीपासून सरांनी गेल्या वर्षी जागतिक क्षयरोग दिनाचे कार्यक्रम सर्वप्रथम रोटरी क्लबतर्फे सुरू केले. त्यामुळे मी सरांना अतिशय धन्यवाद देतो आणि सरांचं याच्यापुढे आम्हाला मार्गदर्शन मिळेल अशी मी अपेक्षा करतो. सरांकडे आम्हाला मार्गदर्शन मिळणार नाही. रात्री आम्ही केव्हा एकमेकाला फोन लावत असतो आणि सरांची एक इच्छा होती गेल्या वर्षी आम्ही चर्चा केली की कसं आरोग्य केंद्रानंतर जे गाव आहे
एक सरांना एक रोल मॉडेल बनायचं आहे की आता एक अशी संकल्पना आली आहे की टीबी मुक्त गाव. तर आम्ही काही गावं आपल्या जिल्ह्यामध्ये टीबी मुक्त झालेली आहेत, म्हणजे त्या गावांमध्ये 3 वर्ष एकही टीबीचा रुग्ण सापडलेला नाही. तर सरांनी अगदी मोफत सेवा देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि आपले नूतन अध्यक्षांकडे मी अपेक्षा केली की आपल्याला एक कसारा रोखण्यासाठी काही गावामध्ये आपण टीबी मुक्त करूया. धन्यवाद. त्यांना सन्मानित करण्यापूर्वी त्यांना जे आपण सन्मानपत्र देणार आहोत ते सन्मानपत्र या ठिकाणी मी आपणास वाचून दाखवतो. रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग सेंट्रल ऑकेशनल अवॉर्ड श्री कल्पेश मोहन कदम. आपल्या कल्पेश या नावाचा अर्थच मुळात पूर्णत्वाचा स्वामी असा आहे आणि आपली आतापर्यंतची वाटचाल पाहता आपण आपल्या नावाचा अर्थ सार्थकी लावाल असा विश्वास आम्हाला आहे. अत्यंत सामान्य परिस्थिती असलेल्या परंतु श्रमप्रतिष्ठेचा आदर्श जगासमोर ठेवणाऱ्या कुटुंबात आपला जन्म झाला. या संस्कारांची जाण ठेवत आपण आपले 7वी पर्यंत शिक्षण पूर्ण करून रोजगारासाठी प्रयत्नशील झाला. 5वी पासून घरोघरी पेपर टाकण्याचे काम आपण अत्यंत निष्ठेने केला. त्याचसोबत सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकावरील चहा स्टॉलवरील विक्रेता ते रेल्वेतील फेरीवाला ते 2 जिल्ह्यामधील सर्व रेल्वे स्थानकावरील स्टॉलला स्वतःच्या फॅक्टरीतून कोकणी मेवा पुरवठा करणारा एक व्यावसायिक असा आपला प्रवास युवकांना प्रेरणा देणारा आहे. हे सर्व करत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून अनेक स्थानिक गरजू पुरुष आणि महिलांना रोजगार मिळवून देण्याचं पुण्य कर्म सुद्धा आपल्या हातून घडत आहे. सोबत आपली संगीताची आवडही आपण जपत आहात. आपलं अर्धवट राहिलेलं शिक्षणाचं स्वप्न आपल्या मुलांच्या प्रगतीतून पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करत आहात. आपण खऱ्या अर्थाने युवकांच्या आयडॉल आहात. या कामी आपण उभयता दिवस रात्र घेत असलेल्या अपार मेहनतीचा आपल्या प्रामाणिक व्यक्तिमत्वाचा आम्हाला अत्यंत नितांत आदर आहे. आज आपल्या रोटरीच्या मानाच्या ओकेशनल अवॉर्डने आपल्याला सन्मानित करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आपल्या भावी उज्ज्वल वाटचालीस आमच्या रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग सेंट्रलकडून लक्ष शुभेच्छा. धन्यवाद. रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग सेंट्रलचे सर्व सदस्य, कुटुंबातील सदस्य, निमंत्रित पाहुणे, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांपैकी आउटगोइंग प्रेसिडेंट डॉक्टर प्रशांत बोलते, सेक्रेटरी आणि इनकमिंग प्रेसिडेंट उदयकुमार दाभोळेकर,
सेक्रेटरी नवीन बांदेकर, एजी नीता गोवेकर, दीपक बेलवलकरजी, गव्हर्नर सेरी अँड प्रणय तेलीजी, क्लबला येऊच घातलेले GSR गजानन कंदरगावकर आणि आमचे मित्र शशिकांत, सरपंच वसंत बांबुळकरजी, त्याचप्रमाणे इतर कोणी मान्यवर उपस्थित असेल, माझे बरेचसे मित्र सहकारी रोटरी मधले त्यांनी सर्वांचं नाव घेऊ नाही शकत, पण सर्वांचं धन्यवाद, थँक्यू आणि वेलकम. आज एक नवीन क्लब ज्याला 1 वर्ष 1.5 वर्ष झालंय, त्याचं प्रॉबेबली म्हणजे मला वाटत नाही तुमचं इन्स्टॉलेशन गेल्या वेळी ज्यावेळी झालं असेल त्यावेळी कोविडच्या काळात कितपत तुम्ही उत्साहानं किंवा हे करू शकाल. तर हा सगळा उत्साह, सगळं तुम्ही कार्य करून या इन्स्टॉलेशनला एक मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि दिली त्याबद्दल मी पहिला धन्यवाद सांगतो तुम्हाला सर्वांना. सर एक छोटस हे सांगतो की तुम्हाला मी आज प्रेसिडेंट संपलंय माझं वर्ष किंवा आता मी जबाबदारीतून मुक्त झालो असं होत नसतं. ज्यावेळी मला गजाननचा फोन आला की या क्लबला असं इन्स्टॉलेशन साठी येणार का, त्यावेळी मी नासिर आम्ही एकत्रच बसलेलो होतो. म्हणजे फोन बंद केल्यावर की सिंधुदुर्ग सेंट्रलला इन्स्टॉलिंग ऑफिसर म्हणून जातो. अच्छा, डॉक्टर कोलतेंचा क्लब, हे लक्षात घ्या. तुम्ही आता चार्टर प्रेसिंग काम केलेलं जे असतं हे एक आपलं कार्य बोलत असतं. म्हणजे आता प्रणयचा क्लब म्हणा, गजाननचा क्लब, नितीनचा क्लब, दीपक सरांचा क्लब, हे होतं. म्हणजे हे तुमचं, कारण कसं आहे तुमच्या क्लब मध्ये आज 20, 22, 25 मेंबरनी तुम्ही सुरुवात केली की कालांतराने वाढतील. यातला प्रत्येक 22च्या 22 मेंबर हे तेवढेच उपयोगी आहेत, परंतु प्रत्येकाला एक चेहरा असतो. तर या क्लबचा चेहरा म्हणून आता तुम्हाला पुढे जायचं असेल तर 1 वर्ष काम केलं आणि थांबलो हे चालत नाही. आता हा चेहरा पुढे न्यायचा असेल तर याचा क्लबच्या पुढे रेव्हेन्यू डिस्ट्रिक्टच्या पुढे डिस्ट्रिक्ट, या सगळ्या ठिकाणी पुढे चेहरा न्यायला पाहिजे. आणि मी एकटा पुढे गेलो तर चालत नाही, माझ्याबरोबर क्लब बरोबर न्यायला पाहिजे. त्यामुळे त्याच पद्धतीनं तुमचा क्लब देखील तुम्ही पुढे न्या. त्यामुळे जबाबदारी मी म्हणेन तुमची वाढलेली आहे. इथं तुम्ही रिलॅक्स होऊन अजिबात चालणार नाही. या क्लबचं आणखीन एक थोडस मी जरा ऑब्झर्व करत गेलो तर काहीतरी गुपित आहे. म्हणजे आम्हाला त्यांनी प्यायला पाणी इथं काहीतरी ठेवलं, पण त्यांनी स्वतः त्यांचं सुरुवात करायची कुठंतरी मागणं जाऊन पाणी ठेवून आलं. म्हणजे काहीतरी एक्स्ट्रा स्ट्रॉंग स्पेशल रिझर्व काहीतरी आहे. म्हणजे ते काय गुपित आहे ते नंतर तुम्ही लोकल लोक आहे ते बघून घ्या, ते काढून घ्या त्यांच्याकडनं. आणि ऍटलीस्ट इनकमिंग प्रेसिडेंट बघा ते काहीतरी आहे, काय मारलं बघा. पण ही जराशी जी गुपित असतात की नाही हीच शोधायची असतात. त्यांचं रहस्य, त्यांचं सक्सेस कशात होतं कुठं तर बाटली आहे लागतं. काही जणांना थोडा वेळ झाला की एखादी म्हणजे सर डॉक्टर आहे. दुसरं सक्सेस सर मी थोडस लाईटली घेतो, काय मनावर घेऊ नका. तुम्ही या हॉल मधले न डॉक्टर असलेले, म्हणजे आता हे 2 डॉक्टर आहेत मला माहित आहे, बाकीचे न डॉक्टर असलेले सगळे मनापासून ऍक्सेप्ट करतील की कोविडच्या काळात डॉक्टर लोकांना सक्सेस हे भयानक मिळालेलं आहे. आम्ही डॉक्टर बघितले जे रोटरीमध्ये देखील डॉक्टर असून कार्य केले, त्यांच्या पेशात त्यांनी जे कार्य केले याला मी सक्सेस म्हणणार नाही. त्यांनी मानव सेवा केली आहे, ज्या रोगींना ज्यांना मदत केली आहे ते. पण त्याच्याबरोबर इथं तुम्हाला जे सेवा केली त्याचं फळ तुमचं ऑटोमॅटिक तुमच्या रोटरीच्या वर्षात मिळालेलं आहे. एक डॉक्टर इथं पण मान्य करतील, एक डॉक्टर इथं पण मान्य करतील. सो कॉंग्रॅच्युलेशन तुमच्यासाठी. खरंच टाळ्या वाजवू इच्छितो, तुम्ही सगळ्यांनी जे कार्य केलंय आणि डॉक्टर म्हणून जे केलं त्याच्यासाठी नमन करतो. खरंच छान आहे. 100+ ऍक्टिव्हिटी, एक मोटिवेशनल किंवा ट्रेनिंग प्रोग्राम. म्हणजे बीइंग मायसेल्फ इनटू फायनान्स इंडस्ट्रीज आम्ही बरेचसे करतो. त्याच्यातलं एक सिंपल वाक्य आहे, प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये रोटरीमध्ये कुणी कुठं वापरावं हे त्याचं स्वतःच हे आहे. अनलेस यू हॅव अ टार्गेट यू कॅनॉट अचीव इट, किंवा ते केल्याचा आनंद नसतो. तर डॉक्टरांनी 100 हा आकडा ठेवून
मग ठीक आहे, मला आज 15 पडतात. मला वाटतं प्रॉबेबली त्यांनी 151 केले असते तर जून मध्ये ते 16 कमी पडतात, त्याच्याऐवजी 66 कमी पडतात साठी प्रयत्न केला असता आणि ते पण अचीव केलं असतं. नेव्हर माइंड. सो व्हॉट आय मीन टू से इज 100 हे टार्गेट त्यांनी वर्ष सुरू व्हायच्या आधी केलं आणि ते वर्ष संपेपर्यंत ते अचीव केलं. सो इन लाईफ यातनं आपण शिकतोय काय, तर कुठलीही गोष्ट तुम्ही हातात घ्या, त्याला एक टार्गेट ठेवा आणि ते टार्गेट अचीव करण्यासाठी प्रयत्न करा. कार्य छोटं मोठं कुठलंच नसतं, आकडा कुठलाच लहान मोठा नसतो. 100 म्हणजे फार आहे किंवा कोणी 10 ऍक्टिव्हिटी केल्या कुठल्या प्रेसिडेंटला कमी आहे याचं काही नसतं. प्रत्येकाची कपॅसिटी ही थोडीशी कमी जास्त असते. सो लेट्स ऍक्सेप्ट इट. परंतु टार्गेट ठेवून ते अचीव केलं हे सर नक्कीच कौतुकास्पद आहे. आणि गजानन, व्हॉट अ वंडरफुल क्लब यू हॅव गिव्हन. म्हणजे GSR म्हणून एवढा छान क्लब माझ्या डिस्ट्रिक्टला 3170 ला दिला की खरं काहीतरी आम्हाला डिस्ट्रिक्ट कडनं तुम्ही ग्रांटचं द्या, फाउंडेशनचं द्या. पण नक्की मला मागणारीच आवडतात, त्यांना द्यायला रोटरीकडे भरपूर आहे सर. तुम्ही त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. तुम्ही तुमच्या भाषणात ज्या 2-3 गोष्टी सांगितल्या, मला पाणीसाठी काहीतरी करायचंय, तुमच्या माहितीसाठी सांगतो. गेल्या वर्षी म्हणजे तुम्ही त्या ग्रुपवर असाल, तुम्हाला माहिती असेल किंवा आपल्या ह्याच्यात राहतं थोडंसं बघून, आपण $9 लाख फक्त आणि फक्त पाण्यासाठीचा प्रोजेक्ट केला. जे आपल्या आज रोटरी डिस्ट्रिक्ट 3170चं जे डोनेशन दिसते ना, त्याच्यातनं $9 लाख गुणिले 79-80 काय ते करून घ्या. एवढं काम हे पाणीवर झालंय. त्याच्यातनं मजेशीर भाग जो सांगू इच्छितो, त्याच्यातलं जवळजवळ $6 लाख हा पार्ट आम्ही CSR म्हणून नॉन रोटरी ऑर्गनायझेशन कडून आणलेला आहे. म्हणजे तुम्ही रोटेरियन म्हणून आमची ज्यावेळी आम्ही ते प्रोजेक्ट फ्लोट केले, तुम्ही यायचं होतं फक्त $3 लाख घेऊन, बाकीचे $6 लाख सलमान खानचं एक ऑर्गनायझेशन आहे, त्यांची आपल्याला साथ मिळालेली आहे. त्यांनी त्यांच्या फाउंडेशनची, हे बघा यांच्याकडे देखील CSR म्हणून काम करणारे संस्था आहे जे म्हणतात सर मला डायलिसिस मशीन्स द्यायचे तुमच्या एरियामध्ये, कारण माझं इथं आहे, तुम्ही कार्य करा. आपण पोचत नाही, जावा गजाननकडे, त्याच्याकडे ऑलरेडी CSR मधनं देऊ इच्छित असलेल्या संस्था आहेत ज्यांना डायलिसिसचं मशीन साठी पैसे तयार आहेत. परंतु डायलिसिसचं मशीन जर ठेवायचं असेल तर मला नेफ्रॉलॉजिस्ट लागतो, आरोचा प्लांट लागतो, ते रन करणारे टेक्निशियन्स लागतात. तर ही सगळी जर जबाबदारी आपण पुढे पार करू शकलो तर देणारे तर भरपूर बसलेले. दुसरं तुम्ही वाचनालयाचं सांगितलं, वाचनालयासाठी जसं पुस्तकांची लायब्ररी तुम्ही करू शकता, त्याचप्रमाणे राजकोट मध्ये एक ह्युमन लायब्ररी, प्रॉबेबली वन ऑफ द फर्स्ट इन इंडिया. म्हणजे तुम्हाला माझ्याकडे तिथल्या कलेक्टरच्या नावासकट सगळा डेटाबेस आहे. आज एक अशी परिस्थिती आलेली आहे समाजामध्ये की घरातले बरेचसे मोबाईल मध्ये आणि ह्याच्यामध्ये बिझी होत आहेत, आणि एक वर्ग असा आहे ज्याला बोलायला कोणी नाही आहे, ज्याला स्वतःचं मनोगत व्यक्त करायला कोणी नाही आहे. तर तिथल्या कलेक्टरनी, जुनागडच्या कलेक्टरनी, त्यांचं नाव रचित राज आहे, तुम्ही गव्हर्नमेंट ऑफिसेस मध्ये इथं बरेचसे कनेक्टेड आहे म्हणून सांगितलं. लंच अवर जो असतो तो त्यांनी 45 मिनिट्सनी वाढवून ह्युमन लायब्ररी सुरू केलेली आहे. तिथं कंपल्सरी 2 ते 2.5 हे त्या ऑफिस मध्ये असणारे बसतात एकत्र. त्यांनी टेबल 5-5 जणांचं केलं. त्या 5 जणांच्या टेबल मध्ये अननोन फ्रेंड्स शुड सिट. म्हणजे तुम्ही ह्या विभागात काम करता तर तुम्ही इथं, दुसऱ्या विभागातलं काम करणार इथं, आणि त्यांनी तिथं एकमेकांचं मनोगत व्यक्त करायचंच. आणि यू विल नॉट बिलीव्ह, ह्याचं स्टडी आणि हे ठेवलेलं आहे. लोक बोलत नाही, आतल्या बोलताय. हे ह्युमन लायब्ररीतनं त्यांनी एकत्र आणलं. आता त्याचं एवढं त्यांना प्रस्त झालं की आपण गावातल्या लोकांसाठी का करू शकत नाही. जस्ट अननोन लोक एकत्र येऊन एकमेकांचं आपण मनोगत शेअर करू, एकमेकांचं नॉलेज शेअर करू, एकमेकांना उपयोग करू. तर हे एक ऑप्शन आहे. दुसरं, तुम्हाला UPSC MPSC साठी काहीतरी करायची इच्छा तुम्ही बोलून दाखवली. गेल्या वर्षी माझ्या क्लबतर्फे आम्ही कोल्हापूरमध्ये रयत शिक्षण संस्थेचं शाहू कॉलेज आहे,
तिथं 5 लाख रुपयाचे पुस्तकं, त्यांची कपाट, त्याचं वाचनालय हे सगळं सेट करून दिलेलं आहे. तुम्हाला काहीही लागलं याच्यासाठी सांगा, त्या शिक्षण संस्थेमध्ये असणारे चेअरमन पासून ते हे सगळे आपले अगदी चांगले परिचयाचे आहेत. तुम्ही सांगा तिथलं तुम्हाला लायब्ररी ही एक्सचेंज का होऊ शकत नाही. त्यांना आम्ही दिलेल्या पुस्तकापैकी तुम्ही पाहिजे येऊन सांगा, आम्ही तुम्हाला बॉन्ड बेसिसवर ही तुमची 200 पुस्तकं घेऊन जातो एका महिन्यासाठी. आमच्या मुलांना वाचून झाले की परत आणून देतो. 1 रुपया न खर्च करता सर रोटरीमध्ये, आणि रोटेरियनचा विश्वास आहे. तुम्हाला करायचं एमपीएससी. यांनी काय केलं, ई लर्निंग रोटरी कोविड मध्ये स्टुडिओ केलं केलं. तुम्ही ते सांगा सर, तुमचे कोल्हापुरात ज्यावेळी युपीएससी एमपीएससी चे क्लासेस चालताय, तुम्ही एक मोबाईल चालू ठेवा. त्या वेळेमध्ये मी इथे ह्या माझ्या गावामध्ये ज्या मुलांना याचं शिक्षण पाहिजे आहे ती मी एका वर्गामध्ये बसवतो आणि त्यांना तिथलं कोल्हापुरातले जे टीचिंग क्लासेस आहेत त्यांचं शिक्षण मिळेल. याच्यासाठी एक्स्ट्रा कॉस्ट काही नाही येणार आणि आय डोंट थिंक दे विल से नो फॉर इट. फक्त तुम्ही तुमची जी इच्छा आहे त्याला मोठं स्वरूप द्या. इमॅजिन आपली थीम आहे, त्याला मोठं करा. बऱ्याचशा गोष्टी बिनखर्चाच्या देखील होतात. आता हे स्टँड दिलं याचं मी तुम्हाला एक सांगतो. 2011-12 साली अविनाश पोद्दार ज्यावेळी गव्हर्नर होते, त्यांनी डीजी व्हिजिटच्या दिवशी प्रत्येक क्लबला, म्हणजे आता तुमचा क्लब नवीन आहे पण त्याचे जुने निळ्या कलरचं टेबल क्लॉथ दिलं. आणि आज दिल्ली मी डिस्ट्रिक्टभर फिरत असतो, 11-12ला दिलेलं टेबल क्लॉथ आजही रोटरी मीटिंगला बऱ्याचशा क्लब मध्ये ते टेबल आणि त्याच्यावरती रोटरी इंटरनॅशनल 3170 एवढं लिहिलंय. कोणाचं नाव नाही काय नाही. या स्टँडवर मी दिलंय म्हणून माझं नाव तुम्ही घातलं की नाही की तो वापरणारा 2 मिनिटं विचार करतो. तर मग देणाऱ्याचं पण कौतुक, ते देणाऱ्याचं पुढच्या लोकांसाठी उपयोग करावा हे आहे. माझं नाव लावावं म्हणून देण्याचा काय उद्देश नसतो. हॅपी स्कूल मध्ये आपण मगाशी बऱ्याचशा गोष्टी बोललो. तर आय होप इफ देर आर नॉन रोटेटेड सिटर. हॅपी स्कूल म्हणजे काय, तर हॅपी स्कूल मध्ये रोटरी असं इच्छित की तुम्ही एक 6 किंवा 10 शाळेमध्ये एक 10 बेंच 20 बेंच देऊन आला आणि 1 लाख रुपयाचं काम केलं असं न करता तुम्ही एक शाळा निवडा. त्या शाळेमध्ये तुम्ही बेंचेस देखील द्या, त्या शाळेमध्ये तुम्ही ई लर्निंगचा बोर्ड द्या, त्या शाळेमध्ये तुम्ही सॉफ्टवेअर द्या, त्या शाळेमध्ये तुम्ही वॉटर फिल्टर द्या, आरओचं फिल्टर द्या, ॲक्वागार्ड द्या, त्या शाळेमध्ये तुम्ही रंगरोगाटी करा. आता किती काय बजेट हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तर याच्यात देखील तुम्हाला सांगतो, तुम्ही हे ज्यावेळी एवढे हॅपी स्कूलचे प्रोजेक्ट करता डेफिनेटली तुमचं काहीतरी बजेट असतं, परंतु आपण फायदा काय घ्यायला पाहिजे, आपण ज्या ऑर्गनायझेशन मध्ये आहे तिथला फायदा घ्यायला पाहिजे. तर रोटरी इंडियाचं जे ट्रस्ट आहे ते म्हणतं तुम्ही हॅपी स्कूल साठी काम करून तुमचे फोटोग्राफ्स आणि हे या साईटवर प्रोजेक्ट पोस्ट करा. चांगल्या 10 शाळांना आम्ही आमच्यातर्फे 75,000 रुपयाचा चेक पाठवून देऊ. माहिती आहे का? आपण आहे ज्या संस्थेमध्ये तिसं असं बरंच आहे जे फक्त देण्यासाठी बसले. म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला पदरचे पैसे खर्च करूनच कार्य करायला पाहिजे असं नाही, परंतु माहिती घ्या. ही माहिती तुम्हाला कसं मिळेल? कसं आहे, नवीन क्लब साठी मी डेफिनेटली एक हे सांगतो की या सगळ्या गोष्टी माहिती नसतात, परंतु तुम्ही तुमच्या क्लबला ही अशी माहिती असणारे कोण कोण लोक शोधून काढा. कोण आहेत आमच्या डिस्ट्रिक्ट मध्ये? तुम्हाला माहित असलं तर प्रणयला माहित आहे, ते सगळ्या डिस्ट्रिक्ट मध्ये फिरत असतात. गजाननला माहित आहे, दीपक साहेबांना माहित आहे, मॅडमला माहित आहे ज्यावेळी एजी आहे. इथे बसलेला नितीन तर रोटरी इंटरनॅशनल प्रेसिडेंट बरोबर जाऊन फोटो काढून आला. म्हणजे एवढी इथं तुमच्याकडे माहिती असणारी पोहोच असणारी लोक आहेत. यांना सांगा, आम्हाला कोण यातला वक्ता सांगा जो येताना काहीतरी उपयोग करून देईल. तर अशी लोक बोलवा, अशा आपले प्रोजेक्ट आहेत जे डिस्ट्रिक्ट वर जातात त्यांचा फायदा करून घ्या. क्लबच्या ग्रोथ साठी एक 5 एव्हेन्यू सगळ्यात महत्त्वाचे मानले जातात. बीइंग न्यू क्लब मी थोडंसं एक 5 मिनिटं घेऊ इच्छितो, कारण आय होप इथे असे थोडेसे प्रॉस्पेक्टिव्ह असतील किंवा मला दिसत आहेत इथे असे बरेचसे आहेत जे अजून रोटरी मध्ये जॉईन झालेलं नाही. कसं माहिती आहे की आज तुमची स्ट्रेंथ एक 22 ची आहे जी वाढणार. एक थोडस आउट ऑफ रोटरी उदाहरण देतो. रात्रीच्या वेळी तुम्ही जर बघितलं असेल शांतता असती, डॉक्टर ताई शेट्टींच्या घरात जे कुत्र बाहेर बांधलेलं असतं त्यानं कुठलं तरी एक चोर बघितला ते जोरात भुंकायला सुरू करत.
त्यानं भुंकलं की नाही, त्या गल्लीतली आजूबाजूची बाकी सगळी 25 कुत्री भुंकतात. त्या 24 कुत्र्यांनी बघितलेला नसतो चोर, पण त्यांचा विश्वास आहे ते एका याच्यावर. तुम्ही आज 22 लोकांनी रोटरी अनुभवली, पण मी म्हणतोय त्यातल्या खरी अनुभवली किती? दोघा तिघा चौघांनी ज्यांनी डिस्ट्रिक्ट मध्ये जाऊन अनुभव शेअर केले, ज्यांनी रोटरी अटेंड केली. तर यांच्यावर ठेवायला विश्वास. अहो ती कुत्री एकमेकावर ठेवतात, यांच्यावर तरी ठेवा. रोटरी खरंच चांगली आहे, जॉईन करा हे सांगतात म्हणून. जर संत तुकाराम किंवा एकनाथांनी विठ्ठल बघितला म्हणून मी आणि तुम्ही पंढरपूरला जाऊन पाया पडतो, आम्ही कुठं बघितलंय? त्याच्यावर आपण विश्वासच ठेवतो ना. तर असं आमचे रोटरीतले जे सहकारी आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा. रोटरीमध्ये जॉईन केल्यानं, रोटरीमध्ये सहभागी केल्यानं तुमच्या स्वतःच्या काय म्हणतात प्रोफेशनची आणि याची तर प्रगती होईलच, परंतु बॅक ऑफ माइंड तुमची जी एक हॅपीनेस, सेल्फ मोटिवेशन, सॅटिस्फॅक्शन, एक आनंद हे जे मिळतो हे सांगण्याच्या पलीकडे असतं. त्यामुळे तुम्ही सांगू शकत नाही आज मी जर 150-200 किलोमीटर येतो इथं कुठेतरी एका मित्रानं बोलवलं म्हणून, इथं काय मला आल्यामुळे काय 2 मार्क मिळणार आहेत किंवा हे नाही. एक आनंद असतो आपल्याकडे जे आहे ते थोडस लोकांना सांगूया, त्याचं पण काहीतरी आपल्या बरोबर घेऊन जाऊया, पुढे जाऊया, ही एक आहे. त्यामुळे व्हॉट आय मीनिंग, रोटरी वाढवा, मेंबर्स वाढवा. प्रत्येकाला फी देणं जर शक्य नसेल तर रोटरीमध्ये RCC, रोटरी कम्युनिटी कॉर्प्स म्हणून एक कन्सेप्ट आहे. काय आहे फाइंड आउट करा. एजी साहेबांना सांगायचं RCC म्हणजे काय आहे, तुमच्या पुढच्या असेंब्लीला आम्हाला सांगा. ते माहिती नक्की असेल, नसली तर ते घेतील. रोटरीमध्ये कोणीही सर्वज्ञानी नसतं, त्यामुळे काय याच्यात कमी मोठेपणा नसतो. RCC ला ₹1 ही फी नाही. तुम्हाला रोटरी इंटरनॅशनलला ₹1 द्यायला लागत नाही, परंतु ती सगळी कामं तुमची करू शकतात. तुम्हाला जी तुम्ही आजूबाजूला 5-6 गावं निवडली, त्या गावातली जी लोक आहेत त्यांचं तुम्ही पदग्रहण करायचं. तुम्ही यावर्षी RCCचे आमचे अध्यक्ष, त्यांचे मेंबर्स, त्यांनी काय करायचं, त्यांच्या गावामध्ये जी नीड आहे, जी गरज आहे, ती गरज साहेब आपल्या गावामध्ये हे गरजेचं आहे तर आपण करू इच्छितो का? रोटरी शेवटी काय शोधत असतं, मला कामं करायचे, प्रोजेक्ट करायचे. तुम्ही 100 केला आय एम शुअर. यांना जांभळेकरांना 101 प्रोजेक्ट करायचे हे टार्गेट घेऊनच आहे. हे सगळे प्रोजेक्ट रातोरात सगळ्यांना सुचत नाही, यांना अशी लोक ही मदतीला. सो RCC तुम्ही करा. इंटरॅक्ट क्लब स्थापन. इंटरॅक्ट म्हणजे काय, जी लहान मुलं शाळेमध्ये आहेत त्यांचा त्या शाळेमध्ये जाऊन तुम्ही क्लब स्थापन करायचा. आणि त्या मुलांनी काय करायचं तर शाळेसाठी किंवा कम्युनिटीसाठी काय करता येईल याच्यावर ब्रेनस्टॉर्मिंग करून ऍक्टिव्हिटी करायची. साहेब ती ऍक्टिव्हिटी तुमचीच झाली ना, तुम्ही जाऊन तिथं मदत करणार आहे. त्यामुळे मी फक्त तुम्हाला काय सांगू इच्छितो, ऍक्टिव्हिटी करायला पैसे नक्की लागतात, परंतु न पैसे लागतात, न स्वतः करता तुम्ही जर तुमचे हात लावले, इंटरॅक्ट, RCC, रोटा किड, हे सगळं रोटरीचं जे आहे याचा जर उपयोग करून घेतला तर तुमचा क्लब वाढायला, फलायला, फुलायला, तुमचे हात पसरायला फार म्हणजे आपण श्रम करणे का आपण MBA करणं म्हणजे लोक आपोआप होत राहतात. हे सगळं करायचं याचा सगळ्यांचा उद्देश आहे. याच बरोबर हे सगळं जर होत असेल तर रोटरी फाउंडेशन हे आमचं एक ट्रस्ट आहे. म्हणजे जसं कंदरगावाचं भगीरथ ट्रस्ट आहे, माझ्याकडचं एक आमचं समाज पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आहे, तसं रोटरी काय म्हणते की प्रेसिडेंट आणि हे सगळे बदलत जातात, त्यांची ध्येय बदलत जातात, परंतु रोटरी फाउंडेशन म्हणून जे ट्रस्ट केलेलं आहे ते कायम राहतं. त्यामुळे त्याला दिलेली देणगी त्या डिस्ट्रिक्टला, त्या क्लबला परत येते. कोलते सरांनी जर आज PHF म्हणून $1000 अॅन्युअल गिव्हिंग खाली दिले असतील तर 3 वर्षांनी $500 हे 3170 ला रोटरी क्लब सिंधुदुर्ग सेंट्रलच्या नावानं येतात. फक्त ते तुम्ही जाऊन साहेब आमचे रोख पैसे द्या म्हणू शकत नाही. ते पैसे तुम्हाला कसे मिळतील तर तुमच्या क्लबला त्या पैशाचा उपयोग करून घ्यायचा असेल तर डिस्ट्रिक्ट ग्रँट किंवा ग्लोबल ग्रँट हे 2 प्रकार आहेत ज्याच्या थ्रू तुम्ही ते पैसे परत तुमच्या समाजासाठी वापरू शकता. तर डिस्ट्रिक्ट ग्रँट अंडर दरवर्षी तुम्ही या वर्षी देखील मागणी करू शकता. तुमच्यासाठी लागणारे आता तुम्ही जे सांगितलं पाणपोई असेल, काही असेल, छोटा प्रोजेक्टर असेल, हे अशा व्हीलचेअर असतील, अशा जर काही छोट्या डिमांड्स असतील त्या तुम्ही डिस्ट्रिक्ट ग्रँट अंडर गव्हर्नरकडे मागणी करू शकता.
त्याच्याबरोबर पेन, सगळे त्याचे प्रकार वगैरे तुम्हाला ऑटोमॅटिक डिस्ट्रिक्ट कडनं येतील. आणि ग्लोबल ग्रँट मध्ये कमीत कमी $30,000, कमीत कमी मी सांगतो, जास्तीत जास्त कितीही करा, काय इज द लिमिट. $30,000 प्रोजेक्ट तुम्ही सांगायचा की आम्ही एवढं मोठं काहीतरी करू शकतो. हे रातोरात सगळं होईल असं म्हणत नाही, परंतु माहिती पाहिजे. सो इफ प्रॉब्ली नॉट जांभूळकर, याच्या पुढचे होणारे प्रेसिडेंट, याच्या पुढचे होणारे प्रेसिडेंट या विजननं, या ध्येयानं कुठेतरी कामाला लागतील. नॉलेज देत राहा, कधी कुठलं उपयोगाला येईल हे माहिती नाही. रोटरी इंटरनॅशनलचे लेडी प्रेसिडेंट झाले, किंवा आम्ही या क्लबला नवीन आहोत, आम्ही यंग आहोत, आम्ही अजून वेळ आहे, तर मी दोन फक्त कोरिलेट करून तुम्हाला सांगू इच्छितो. म्हणजे आज प्रॉब्ली आय एम 46 बट आय एम 21 इयर्स इन रोटरी. म्हणजे माझ्या क्लब मध्ये ऍव्हरेज एज आज देखील 50 आहे. 50च्या वरच्या प्रॉब्ली कोणी नाही. आणि आम्ही 22 वर्ष क्लब चालवतो. म्हणजे आम्ही साधारण सगळे 30 ज्यावेळी होतो त्यावेळी होतो. सो देर इज नथिंग यंग ॲज सच. जेनिफर जोन्स तुम्हाला सांगायचं इच्छितो, 2001-2 ला प्रेसिडेंट झालेल्या आणि 7-8 ला त्यांच्या डिस्ट्रिक्टच्या त्या गव्हर्नर झालेल्या. व्हेन शी वॉज अ गव्हर्नर शी वॉज नॉट इवन 40. एज 39 शी वॉज अ गव्हर्नर ऑफ देअर डिस्ट्रिक्ट. याच्यानंतर आज आपण बघतोय की ती रोटरी इंटरनॅशनलची जी प्रेसिडेंट झाली, तर वयाच्या 42 असताना 42 त्यांना ब्रेस्ट कॅन्सर झालेला. ब्रेस्ट कॅन्सर झाल्यानंतर 8 डॉक्टर लोकांना कळेल काय याच्यात ते गेले असतील. 8 केमोचे राऊंड, 21 रेडिएशनचे राऊंड, याचं ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्यांनी रोटरी इंटरनॅशनलची असेंब्ली होती, त्याच्यात इनकमिंग RI प्रेसिडेंट म्हणून स्पीच दिलेली होती. आणि आज ती व्यक्ती याच जोमानं परवा भारत होती, गेल्या महिन्यात कॅनडा होती, आणि आता जगभर फिरणार आहे आणि करणार आहे. त्यामुळे मी लहान, मी नवीन, मी हे काही नसतं. आपल्याला प्रेरणा घ्यायला भरपूर आहे, इथं त्यातनं करण्यासारखं भरपूर आहे. अगेन पाण्यासाठी तुम्ही जे म्हटला त्याच्यात मी एक प्रोजेक्ट जस्ट शेअर करू इच्छितो. रोटरी मॅगझिन मध्ये प्रत्येकाच्या घरी येतं, तुम्ही बघितलं देखील असेल. नेपाळच्या एका महाबोधा क्लबनं 11,000 फूट उंचीवर 1363 वस्ती असणारा फक्त गाव आहे. आपली ओरसची वस्तू तर मला वाटते कमी जास्त वाटेल, पण 1363 वस्ती असणारं गाव आहे. त्या ठिकाणी फक्त 236 घरं आहेत. परंतु आजच्या तारखेला म्हणजे रोटरीनं तिथे पोहोचवलं त्याच्या आधीपर्यंत त्या गावात पाणी नव्हतं. पिण्याचं म्हणत नाहीये मी, पाणी नव्हतं. ती लोक शेतात गावात काम करून आल्यावर हात धुवू शकत नव्हते. त्या गावात महिनाभर लोक आंघोळ करत नव्हती. पिण्याच्या पाण्याची गोष्ट पुढे राहिली. टॉयलेट्स नव्हते. म्हणजे इमॅजिन करा, आजच्या तारखेला 2020 ला 2021 ला अशी देखील ह्युमन काइंड अस्तित्वात असू शकते. आम्ही तुम्ही कुठल्या स्वर्गात राहतोय म्हणजे काय ते बघत होते. आणि त्यांना रोटरी क्लब ऑफ महाबोधा फक्त 42 मेंबरशिप असलेल्या क्लबनं $1,96,000 ग्लोबल ग्रँट प्रोजेक्ट केला. त्यांच्या गावापासून 2-2.5 किलोमीटर लांब जिथं एक वाहतं झरणं आणि पाण्याचं स्तोत्र होतं, तिथून पाण्याची पाईपलाईन पूर्ण आणली. नुसती पाणी आणली तर आंघोळ होईल, हे होईल. त्याच्यासाठी तिथं 15,000 लिटरचं टाकी बांधून फिल्टर बसवला. पिण्याचं पाणी झालं, आंघोळीचं पाणी झालं. 236 घरामध्ये 236च्या 36 घरामध्ये टॉयलेट्स बांधले. आणि आज तो प्रत्येक जण रोटरीचा ऋणी आहे. म्हणजे काय खबर या प्रोजेक्टसाठी त्या क्लबचं कॉन्ट्रीब्युशन काय? $100. स्वित्झर्लंड मध्ये एक रोटेरियन आहे जो नेपाळमध्ये गेलेला, त्यानं ही सगळी व्यवस्था बघितलेली. त्यानं या क्लबला सांगितलं, साहेब तुम्ही तिथं लोकल आहात, तुम्ही इथं जावा, याचा प्रोजेक्ट रिपोर्ट करा, पैसे मी देतो. आणि रोटरी फाउंडेशन ज्याला मी गेल्या थोड्या मिनिटांपूर्वी तुम्हाला सांगितलं पैसे डोनेट करा, तुम्ही $1,000 केले. गेल्या प्रणय मेजर डोनर झाला, असे बरेच झाले. या लोकांनी जे पैसे देतात
ह्या ग्लोबल ग्रँट मध्ये तुम्हाला जे मी सांगितलं $30,000 लागतात, पण $30,000 दिल्यावर रोटरी फाउंडेशन स्वतःच्या पदाचे $30,000 दुसरे देतं. साहेब काम करा, तुम्ही चांगलं काम करताय. तुम्हाला दुसऱ्या जगातल्या कुठल्या तरी क्लब मधनं रोटेरियन मदत करतात, तुम्ही कोरस मध्ये चांगलं काम करणार आहे, हे काम करा. दिस इज रोटरी इंटरनॅशनल, दिस इज ग्लोबल ग्रँट. आज तुम्हाला लक्षात येत नाही आहे, तुम्ही एका क्लबची मेंबरशिप घेऊन 10, 20, 25 whatever your fee may be, एवढे हजार फी भरून तुम्ही जगाच्या कुठल्याही क्लबचे मेंबर, बिलीव्ह मी, म्हणजे माझ्या वाईफला माहित आहे, आम्ही गेलो ज्यावेळी न्यूयॉर्क मध्ये, न्यू जर्सी मध्ये, तिथल्या क्लबला मी फक्त मेसेज टाकलेला, मी रोटेरियन या डिस्ट्रिक्टचा, ही पोस्ट मला अटेंड करायची आहे. दुसऱ्या दिवशी मी त्या क्लबची मीटिंग अटेंड केली, तिथं माझं लेक्चर ठेवलं, यू आर अलाउड टू अटेंड मीटिंग ऑफ एनी रोटरी क्लब इन द वर्ल्ड अनलेस इट इज अ क्लोज मीटिंग. तुम्ही जगात ज्यावेळी फिरायला जाल की नाही, पुढच्या वेळी सर्च करा. आपल्याकडे रोटरी इंडिया नावाचं एक अँड्रॉइड ऍप केलं. हे क्लबला तुम्ही क्लोज मीटिंगला विषय घ्यायला पाहिजे. तुमच्या प्रत्येक मेंबरच्या मोबाईल मध्ये, त्याच्या वाईफच्या मोबाईल मध्ये रोटरी इंडिया ऍप पाहिजे. आज तुम्हाला कुठंतरी इथं काम, एक ऍडव्होकेट पाहिजे आहे, एक आपल्याला डॉक्टर पाहिजे आहे. तुम्ही त्या ऍप मध्ये डॉक्टर इन डिस्ट्रिक्ट 3170, डॉक्टर इन रत्नागिरी, डॉक्टर इन गोवा असं सर्च करू शकता. एवढं सुंदर. आणि बिलीव्ह मी, फक्त एक फोन ज्यावेळी येतो की रोटेरियन आहे आणि मला मदत पाहिजे, ज्यांनी उपयोग घेतला त्यांना विचारून बघा, तुम्ही कोण आहे, काय आहे. रोटेरियन याची फार मोठी ताकद आहे. या संस्थेमध्ये या आणि याचं जे भले मोठंपणा आहे ते एन्जॉय करा, त्याचं म्हणजे सौभाग्य एन्जॉय करा. आमचे आयपीटीजी गौरीश धोंडला बोलवलं आणि सत्कार केला की तुम्ही गोव्यासाठी एवढं चांगलं काम केलं, याचं हे केलं. याच्यानंतर गौरीशनी सांगितलं हा सत्कार माझा केला, परंतु मी नाही केलं. त्या काम केलेल्या सत्कारपैकी एक 2-3 गोष्टी फक्त सांगतो. पहिलं म्हणजे कोविडच्या दरम्यान डिझास्टर रिस्पॉन्स ग्रँट म्हणून रोटरीमध्ये एक ग्रँट होती, जी 48 तासात $50,000 मंजूर झालेली. त्यातनं गोव्यातल्या लोकांसाठी ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स, मशिनरीज, बेड्स हे सगळं मंजूर झालेलं. ही डिझास्टर रिस्पॉन्स ग्रँट मंजूर झाल्यावर त्यांनी म्हटले की आता आम्हाला ग्लोबल ग्रँट करायची आहे. बिलीव्ह मी, संग्राम, आम्ही 15 जूनच्या दरम्यानची गोष्ट सांगतो, वर्ष संपत आलेलं. त्यांना पार्टनर नव्हता. रात्री 11 वाजता अमेरिकेच्या क्लबशी मी, गोव्याचे गौरीश, संग्राम, आम्ही सगळ्यांनी एक जॉईंट मीटिंग केली. त्यांना कन्व्हिन्स केलं काय प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट मिळाला, ती ग्लोबल ग्रँट मंजूर झाली $60,000-70,000. तिसरं, कणकवलीच्या क्लब बरोबर त्यांनी हार्ट ॲम्ब्युलन्स यांनी केली आणि हार्टच्या मशिनरी तिथल्या एका हॉस्पिटलला तिवारींच्या क्लबनं दिल्या. ते पण गोव्यासाठी झालं. आणि या सगळ्याची मजा बघा. यासाठी डोनर म्हणून मला कोणतरी रोटेरियन भेटला, मुलगा म्हणून होता, तो इचलकरंजीमध्ये बसला. म्हणजे ही रोटरीची इंटरनॅशनॅलिटी आहे, ही रोटरीची मजा आहे. याचा उपयोग करून घ्या. याचं सौभाग्य मिळालं मी म्हणतो तुम्हाला या संस्थेत यायचं. मला वेळेचं भान आहे, परंतु कसं आहे, नाही बोललो तर हे गजानन म्हणा, नितीन म्हणा, प्रणय म्हणा, डॉक्टर म्हणा म्हणजे तुमच्याकडे असलेलं नॉलेज तुम्ही चिंगूस पण म्हटलं, तुम्ही चिंगूस झाला, तुम्ही आमच्या लोकांना नाही केलं. त्यामुळे थोडस मी तुम्हाला काय झलक असते हे दाखवू इच्छितो. परत एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि तुम्ही लोक खरंच म्हणजे जीवाची वेळ या गावात कधीच झालेली असणार मला लक्षात आहे, तरी पण ऐकून घेत आहे, याबद्दल धन्यवाद. थँक्यू. आणि कोलते सरांचा कार्यक्रम जरी संपला तरी पुढे ते कार्यरत राहतील असे त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. आणि आपले नवीन दामोडेकर आहेत, ते सुद्धा चांगलं काम करतील, त्यांनाही शुभेच्छा देतो. आपल्या संपूर्ण या क्लबसाठी माझ्या रानबाबूच्या गावाच्या वतीने आणि माझ्या सर्व शुभेच्छा राहतील. आपण इथे मला बोलवलं आणि माझा जो सन्मान केला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आणि जास्त वेळ न घेता मी माझे हे मनोगत संपवतो. धन्यवाद.
सर्व रोटरी मित्र आणि फॅमिलीज त्यांच्या सर्वप्रथम उदय आणि त्याच्या नवीन टीमचं मी अभिनंदन करतो. सचिन तेंडुलकरने शतक मारल्यावर जो ठरल्यास मैदानात पुढे जायचं आहे नक्कीच. आम्ही आहोत बरोबर, काय काळजी करायची नाही. कोणते सर काही आहेतच. कोणते सर अध्यक्ष झाले ते तो दिवस मला आठवतो अजूनही. म्हणजे ते कसं होतं, धोनीला कॅप्टन करायचं हे सचिन तेंडुलकरला विचारलं शरद पवारने. BCCIचे सगळे सर्व ते होते आणि असं अचानक सुचलं आणि कोलते सरना सगळ्यांच्या हातात आम्ही या क्लबची धुरा सोपवली. आणि तुम्ही बघताय त्याचा परिणाम जवळपास 100 ऍक्टिव्हिटी आणि जिल्ह्यामधील सगळ्या प्रेसिडेंटमध्ये सगळ्यात जास्त कार्य कोलते डॉक्टरनी केलं. त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. बेसिकली रोटरी समजावताना आम्ही 2च मुद्दे महत्वाचे मांडले. रोटरी म्हणजे काय, मैत्री, आणि रोटरी म्हणजे सर्व्हिस, सेवा. या 2च गोष्टींवर काम करायचं आहे. मैत्री, त्यामधनं फेलोशिपचे वेगवेगळे प्रकार आहेत. जवळपास 200-300 प्रशांची फेलोशिप्स असते. मग समान इंटरेस्ट असणाऱ्या गोष्टींमधली फेलोशिप. आजच आमची IMFRची एक झूम मीटिंग होती. म्हणजे बायकिंग करणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन IMFR हा गोवा आणि महाराष्ट्राचा एक चॅप्टर तयार केलेला आहे. ज्याच्यात 20-25 लोक आहेत. ऋषी केसकर आहेत, आमच्याकडचे 4-5 जण आहेत, प्रकाश सारस्वत आहेत. अगदी वेगवेगळे इंटरेस्ट, तुमचे छंद असतील ना तर त्याच्या फेलोशिप्स आहेत. फेलोशिप्स म्हणजे दारून नव्हे, तुमचे कॉमन इंटरेस्ट जे आहेत ज्याच्यातनं मैत्री वृद्धिंगत होते, अशा फेलोशिप रोटरीमध्ये उपलब्ध आहेत. आणि त्याची माहिती बऱ्याच रोटरी मेंबरना नाहीये आणि ती माहिती करून घ्यायला हवी. म्हणजे आपले छंद असलेली जगात अनेक लोक आहेत ज्यांच्याशी आपण कनेक्ट होऊ शकतो. आणि मला वाटतं सिंधुदुर्ग रोटरीने आता त्या दृष्टीने पाऊल उचलायला हवं. वेगवेगळ्या आता सायकलिंगचा पण चॅप्टर करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे, बघूया कधी होईल. आणि सायकलिंग मधनच या क्लबचा जन्म झालाय. सिद्धांत आणि मी बोलत असतानाच हळूहळू ग्रुप जमत गेला और कारवा बनता गया आणि एक नवीन क्लब उदयास आला. आज नवीन मेंबर तुम्ही प्रथमेश सावंत घेतलाय, एक अतिशय उत्कृष्ट मेंबर तुम्ही घेतलाय. आल्यालाच त्याने काम चालू केलं. आज आपले रोटेरियन कन्याकुमारीला जे गेले आहेत त्यांचं सगळं नियोजन हा इथे बसून करतोय. अगदी शांतपणे काम करणारा माणूस तुम्ही आज रोटरीमध्ये घेतलाय. आणि बेसिकली तुमचं ॲव्हरेज एज खूप कमी आहे. म्हणजे यंग क्लब आहे. मला वाटतं जिल्ह्यातला सर्वात तरुण क्लब तुमचा आहे. त्यामुळे काम करण्याला चांगले यंग हात तुमच्याकडे आहेत आणि तुम्ही चांगलं काम करू शकाल. तर तिसरी गोष्ट म्हणजे मगाशी प्रभाकरने उल्लेख केला भगीरथ प्रतिष्ठानचा. यांचा आनंद 100% जवळपास 2009 पासून सुरू आहे कार्यक्रम. आणि कोण बिलीव्ह एवढ्या वर्षात कर्वेंच्या ट्रस्टच्या माध्यमातून, भगीरथच्या माध्यमातून जवळपास 26 लाखाची स्कॉलरशिप या जिल्ह्यात वाटली गेली. गेल्या वर्षी जवळपास 5 लाख रुपये 113 विद्यार्थ्यांना वाटले गेले 10वी झालेले. म्हणजे अगदी गरीब लोकांची मुलं होती, कोण मेकॅनिकचं होतं, माळी शेतकरी यांची मुलं होती, त्यांना स्कॉलरशिप दिल्या गेला. तर यावर्षी आम्ही कन्सेप्ट असा तयार केला की 12वी नंतरच्या मुलांचं ऍक्च्युअल करिअरकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. मग एक 20 किंवा 25 12वी झालेली मुलं निवडावी आणि त्यांना स्कॉलरशिप द्यावी. आणि 5 मुलं अशी निवडावी 10वी झाले, त्यांचा 11वी 12वीचा पूर्ण खर्च, म्हणजे ती JEE देत असतील किंवा नीट देत असतील किंवा आणखी काय करत असतील तर त्यांना पूर्ण मार्गदर्शन करावं, त्यांचा खर्च करावा, त्यांना चांगल्या गोष्टी उपलब्ध करून द्याव्यात. आणि अशा 5 मुलांवर आपण काम करू. अशा 30 मुलांसाठी आम्ही काम करणार आहोत. त्यासाठी आम्हाला रोटरीची खूप मदत लागेल. आजच ऑगस्ट क्लबने आम्हाला चेक दिला. तुमच्यामध्ये अनेक दाते आहेत, ते पुढे येतील, आम्हाला मदत करतील याची आम्हाला खात्री आहे. आणि अशी मुलं म्हणजे आता आपण छोट्या कार्यक्रमातून जरा पुढे जाऊया, मोठे म्हणजे आयुष्य उभी करण्याच्या दृष्टीने आपण काम करूया. आणि मला प्रथमेशने आणि त्याच्या मिसेसने पण कमिटमेंट दिली या बाबतीत, त्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानतो. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे यावर्षी मला गव्हर्नर एरिया अँड एन्व्हायरमेंटचा जबाबदारी मिळालेली आहे. या अंतर्गत मी DGला एक कमिटमेंट दिलेली आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने कुडाळ क्लबच्या इन्स्टॉलेशनला पण मी हा विषय मांडलेला की 5000 झाडं आपण लावायची. पण ती कशी, नुसतं वृक्षारोपण नाही करायचं, फोटोला देण्यासाठी फक्त वृक्षारोपण नाही करायचं. तर शेतकरी वर्गातील मुलं जी असतील, ग्रामीण भागातील शाळांमध्ये जी मुलं असतील
तर त्यांना प्रत्येकी 2 झाडं, काजूची असतील, जांभूळ असतील, काय असतील, उत्पन्न देणारी 2 झाडं द्यायची. ती त्यांनी लावायची आणि 3-4 वर्षांनी त्याच्यातनं काहीतरी 1,000 रुपये असेल, 2,000 रुपये असेल, हे उत्पन्न चालू होईल. आणि रोटरीचा फोकस तोच आहे, इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट, इकॉनॉमिकल सस्टेनेबिलिटी आणि पर्यावरण. कारण आज युरोपमध्ये बघितलं यावर्षी तर 45 डिग्री पर्यंत तापमान गेले, लोकांना सहन होत नाहीये, पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास होतोय. यावेळी आम्ही नैनितालला बायकिंगला गेलेलो, म्हणजे आमच्या ग्रुपमधले राजवर्धन आहेत, प्रमोद आहे किंवा कौस्तुभ पाटणकर आहेत, दिवसभर बायकिंग करणारे लोक आहेत. पण यावेळी हिटमुळे अर्धा दिवस पण बायकिंग करताना थकत होती. म्हणजे एवढा आपण पर्यावरणाचा नाश केलेला आहे. मग हे काम करणार आहे कोण? रोटरीच करणार. रोटरीने पणती दाखवायची, अंधारात दिवा आपणच दाखवायचा आहे आणि पर्यावरणाचं रक्षण आपणच करायचं. त्यामुळे मी असं आवाहन करतो, प्रत्येक क्लबने निदान 500 झाडं तरी लावावी. आणि जी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा मुलगा असेल, विद्यार्थी असेल, तो त्यांची काळजी घेईल आणि 2-3 वर्षाचा त्यातनं उत्पन्न घेईल. ही मोहीम आम्ही चालू केली आहे. राजन गोपाटे आणि बिले साहेबांच्या सहकार्याने कुडाळ क्लब जवळपास 3,000 झाडे यावर्षी लावणार आहे. तुमचा सहभाग याच्यात हवा आहे. 11 क्लब आहेत, 5,000चा टप्पा आपण सहज गाठू शकतो. मी या स्टेजवर तुम्हाला आवाहन करतो, या पर्यावरण रक्षणासाठी आणि इकॉनॉमिकल सस्टेनेबिलिटीसाठी आपण काम करूया. उदयने मगाशी सांगितलं आपण दुर्मिळ झाडांचं पण वृक्षारोपण करणार आहोत. त्याला मी शुभेच्छा देतो आणि नवीन टीमला एक शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. सर्व रोटरीज आणि सर्व रोटरी सगळ्यांची नावं घेतली. बराच वेळ झालाय. प्रशांत कोल्हेंचं नाव आज शतक चकता मी म्हणेन त्यापेक्षा की कोविडमध्ये त्यांनी 1000 लोकांना जिवंत दिले. माझी मिसेस पण त्यावेळी आजारी होती, 8-10 दिवस ती ऑक्सिजन होती. तर मी हे विसरू शकत 25 पेशंट आहे ती. तर मी 1000 लोकांना तुम्ही जीवनदान दिलं असं म्हणून डॉक्टर टायशेटी म्हणतात आहेत सगळ्यांचं. मी नवीन टीमला शुभेच्छा देतो उदय कुमारने आणि सगळ्या तुमच्या टीमला शुभेच्छा आणि इथे सांगतो जय जय. रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग सेंट्रलच्या या इन्स्टॉलेशन प्रसंगी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व रोटेरियन्स पदाधिकारी, कुटुंबीय, ओवरसवासीय आणि रिपोर्टर यांचं सर्वप्रथम मी स्वागत करते. आयपीपी रोटेरियन प्रशांत कोलते यांनी जे रोटरी क्लब सिंधुदुर्ग सेंट्रलचे सर्व सहकारी आणि जिल्ह्यातील सर्व मेंबर्स आणि ज्यांनी जे 100 कार्यक्रम केले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करते. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना या रोटरीवरच्या करता शुभेच्छा देते. या वर्षीची रोटरी थीम आहे इमॅजिन रोटरी आणि आपल्याला आपले जे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहेत रोटेरियन बबन देशपांडे यांनी जे जो गृहमंत्र दिलेला आहे, जो भी करेंगे दिल से करेंगे, आणि त्याचबरोबर जी 4 वाक्य सांगितलेली आहेत त्या वाक्यातच सगळं आपल्याला जे काय काम करायचं ते सांगितलेलं आहे. लेट्स मीट फ्रॉम हार्ट, म्हणजे आपण ज्या मीटिंग्स वगैरे घेतो त्या इंटरेस्टिंग कशा करायच्या आणि त्यामुळे त्याच्यात सहभाग कसा वाढेल. जर आपलं इंटरॅक्शन झालं तर आपल्याला नवीन नवीन कल्पना सुचतील आणि त्याप्रमाणे आपल्याला प्रोजेक्ट करायला बरं पडेल. शिवाय हे सगळं करत असताना मेंबरशिप फी 100% रिटेन राहिली पाहिजे आणि 10% जरी मेंबर वाढले ते चालतील, पण ते रोटेरियन्स म्हणून घ्या, मेंबर्स म्हणून घेऊ नका असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं हे आहे लेट्स लर्न फ्रॉम हार्ट. आता हे या जिल्ह्यात 4-5 क्लब अगदी नवीन 1.5 वर्षाकडे आहेत. त्यांना जर रोटरीबद्दल माहिती हवी असेल तर त्यांनी रोटरीचे जे सेमिनार्स असतात वेगवेगळे किंवा असेंब्ली असते, डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स असते, त्या सगळ्यांना जर ते अटेंड केलं किंवा त्याच्यात ते गेले तर त्यांना त्यातनं बरीचशी माहिती मिळू शकेल आणि ते म्हणजे मनापासून सगळं रोटरीच्या सगळ्या थीम्स आहेत किंवा रोटरीच्या ज्या काही फ्रेंडशिप सर्व्हिस या ज्या सगळ्या उद्देश आहेत ते त्यांना समजेल. तिसरं आहे ते लेट्स सर्व फ्रॉम हार्ट. या सर्व फ्रॉम हार्ट मध्ये आपण जे काम करणार ते मनापासून करून त्याच्यासाठी वेगवेगळे त्यांनी हे सांगितलेले आहेत. त्यातले बरेचसे रोटेरियन उदयने सांगितलेलेच आहेत, पण त्यात काही राहिले तेवढे मी सांगते. अवैध दानाबद्दल जनजागृती करा,
आपला आता आपल्या जिल्ह्यातनं हायवे जातोय, तिथे ऍक्सिडेंट बरेच होत आहेत. ट्रॅफिक अवेअरनेसचे जर प्रोग्राम घ्या. शिवाय आणि एक आता सर्वात मोठा रोटरीचा कार्यक्रम म्हणजे पल्स पोलिओ. पल्स पोलिओ हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. तर त्याच्यासाठी डीजीनी आपल्याला सांगितलेलं आहे की पल्स पोलिओसाठी प्रत्येक रोटरीने काहीतरी कॉन्ट्रीब्युशन काढा आणि ते सुद्धा पालक दिनाच्या दिवशी ते काढून पल्स पोलिओ जगातून पूर्णपणे निर्मूलन करूया. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे प्रोजेक्ट करायचे त्याच्यासाठी आपल्याला फंड्स पाहिजे. मग ते फंड्स आपल्याला रोटरी क्लबच्या अकाउंटमधून घेता येत, म्हणजे दुसऱ्याकडनं डोनेशन घेता येत नाही. म्हणून प्रत्येक क्लबने आपला एक ट्रस्ट स्थापन करावा. त्या ट्रस्ट मार्फत त्यांना CSRचे फंड्स मिळू शकतील आणि ते आपले प्रोजेक्ट पूर्ण करू शकतील. आणि यासाठी तुम्हाला जी काही मदत लागेल 11 क्लबनं ती रोटरी क्लब पुढे द्यायला तयार आहे. कारण यावर्षीचे ट्रस्टचे आमचे RDC आहेत रोटेरियन राजू बिले. त्यामुळे तुम्हाला जी काही मदत लागेल ती आम्ही देतो. त्याही पुढे जाऊन सांगते की कुणाला जर CSR फंड अवेलेबल होत असतील आणि त्यांच्याकडे जर ते घेण्यासाठी ट्रस्ट नसेल तर त्यांनी आमच्या पुढा क्लबच्या मार्फत जर तो CSR फंड घेतला तर आम्ही त्यांना तो त्यांच्या उपक्रमासाठी उपलब्ध करून देऊ. त्या सर्व पुन्हा एकदा मी रोटरी क्लब सिंधुदुर्ग सेंट्रल रोटरी क्लबच्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना यावर्षीच्या शुभेच्छा देते आणि माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. प्रशांत मेहता, ऍक्च्युली प्रशांत शांत असले तरी ते खरोखर प्रशांत महासागर आहे. कारण त्यांना मी जवळपास गेली 15 वर्ष ओळखतोय आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींचा ते विचार करतात. ते वेगवेगळ्या कामांसाठी त्यांना भेटतोय, त्यामुळे त्यांची स्टाईल कामाची मला माहिती आहे. आज सगळ्यात प्रथम या इन्स्टॉलेशनच्या निमित्ताने त्यांच्या घरात 2 दिवसापूर्वी एक आनंदाचं वातावरण त्यांच्या मुलांनी निर्माण केलं. शुभ आणि निशी ही त्यांची 2 मुलं. शुभ 10वीला आहे, त्याने 94% CBSEला मार्क मिळवले, CBSE बोर्ड, आणि निशीला 84% 12वीला CBSEला. आपण एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. सो ही फॅमिली आहे ती एवढी कमिटेड आहे की बाहेर वहिनी पण इथे आहेत. आम्ही रोटरी फ्रेंडशिप एक्सचेंजसाठी जाणार होतो. ॲक्च्युली एक आमचा ग्रुप होता आणि आम्ही तेवढेच लोक जाणार होतो. पण मुलांची शाळा, मुलांचे अभ्यास त्याची त्यांनी एवढी दखल घेतली की ते मला प्रशांत माझं चॅटिंग सुरू होतं आमचं. नेहमी काय करूया डेट पुढे नेऊया वगैरे. पण एका सर्टन लिमिटला ते शक्य झालं नाही आणि मग त्याच डेट फिक्स झाल्या आणि प्रशांतचं कॅन्सल झालं, तो फायनल झालं, म्हणजे येणार नाही तसं झालं. प्रशांत म्हणाले मला मी येत नाहीये, कोणाला तरी बघ. मग मी फक्त काय एकाच क्लब मधल्या दोघांना घेत नाही त्यासाठी. मग म्हटलं त्यांना रिक्वेस्ट केली, माझे मित्र आहेत नितीन बांदेकर, त्यांना मी येऊन जाऊ का? अरे हरकत नाही, तो माझा पण मित्र आहे. आणि मग त्यामुळे फ्रेंडशिप एक्सचेंजला नितीन बांदेकर आले. असा हा मनाने मोठा असलेला माणूस आहे. आपली फ्रेंडशिप एक्सचेंजची जी शक्यतो संधी सहजासहजी मिळत नाही, गव्हर्नर सिलेक्ट करतो लोकांना आणि ती त्यांना मिळाली. की अशा प्रशांतबद्दल मी 2 ओळी लिहून आणले आहेत, ते तर मला वाचलंच पाहिजे. पाठवून देणारी पत्नी म्हणजे खरं भाग्य असतं. जवळपास 2 वर्ष तुमच्या सोबत राहायला मिळेल दोघांबरोबर आणि सगळी पण तुमची चांगली मैत्रीण असल्यामुळे मी हे लिहिलंय. पाठवा देणारी पत्नी म्हणजे खरं भाग्य असतं. खूप कमी असे नशीबवान ज्यांना ते लाभत असतं. एक चेहरा व्यासपीठावर आमच्या समोर बसलेला, पायलच्या भक्कम पाठिंब्याने प्रशांत खूप नावाजलेला. खूप करतात मदत, प्रचंड मोठं त्यांचं काम आहे. आपलं असं भाग्य की जोड्यात आपल्या सोबत आहे. असे आमचे प्रशांत बद्दल बोलायचं तर खूप आहे. ऍक्च्युली म्हणून मला आवडलं असतं आधी जर बोलता आलं असतं. कारण ह्या माणसाने ARFला किती रुपये मिळवलेले असतील तुमचा अंदाज? ग्लोबल ग्रँडच्या माध्यमातून 4 करोडपेक्षा जास्त रुपये ह्या एका माणसाच्या ताकदीने रोटरीला मिळाले. ही पॅन वाटलं बरोबर ना सर? ग्लोबल ग्रँडच्या माध्यमातून ह्या माणसाने खूप मोठं काम केलेलं आहे. रोट्रॅक्टर म्हणून ते जॉईन झाले, पण त्यांचं काम एवढं जबरदस्त आहे की ते आज तुमच्यासमोर मांडणं या निमित्ताने मला खूप गरजेचं वाटतं. मगाशी ते जे बोलले त्या विषयावर मी येण्यापूर्वी आज व्यासपीठावर उपस्थित माझे दुसरे मित्र उदयजी सामंत, सॉरी उदय सामंत, जेवढं नाव तोंडात बसलेलं आहे उदयजी दामोडेकर. मला तुम्ही पालकमंत्री केलात त्यामुळे जरा गोंधळ झालाय. उदय दामोडेकरांच्या बाबतीत म्हणायचं तर आयुष्यात जिंकाल तर असं जिंका की तुम्हाला जर जिंकण्याची सवयच आहे आणि हराल तर अशी हरा की आज जरा कंटाळा आलाय, लंबत म्हणून जरा हरतो, असं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांना हरणंही माहीतच नाही.
कारण त्यांच्याबरोबरचा प्रवास त्यांनी मला सांगितलंय, त्यांना पण मी बऱ्यापैकी ओळखतो. असं आपलं आजचं खरं हिरा जो आजचा दिवसाचा आहे, आजच्या दिवसाचा विशेष व्यक्ती म्हणजे उदयजी. तुम्हाला नवीन या तुमच्या वाटचालीसाठी मी ते शुभेच्छा देतो. आजचे आपले हे जी आमच्या लक्ष्मी, आमच्या क्लबच्या लक्ष्मी नीता दिदी, भाईबद्दल तर मी नेहमीच बोलतो. कुबेरच आहेत ते आमच्या जिल्ह्यातले, ब्रँड अँबॅसिडर आहेत, सगळे आमच्यासाठी सन्माननीय आहेत. तसे आमचे दीपक भाई, आता एलन मस्क आणि सॉरी माझ्यामध्ये बिल गेट्सला पाठी टाकलेले अदानी, तसे आमच्या इकडे बसले अदानी शशीबाई, त्यामुळे अदानी साहेब आपल्या जिल्ह्याचे. त्यानंतर आजच्या या कार्यक्रमामध्ये अत्यंत महत्त्वाचं खरं त्यांचा उल्लेख केला पाहिजे ते म्हणजे कोलते सर. कारण कोलते सरांचा जो काही रेकॉर्ड आहे तो गजाने पण आता सांगितला. ते कोलते सरांचं कसं आहे, काम करो ऐसा की एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि एक निशान बन जाए, या जिंदगी को हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर की एक मिसाल बन जाए. तुम्ही एक मिसाल खरोखरच केलेली आहे. आणि गजाने मगाशी म्हटल्याप्रमाणे आउटस्टँडिंग म्हणजे शब्द नाही. आपला सिंधुदुर्ग सेंट्रल क्लब ह्या अत्यंत म्हणजे आपण जे बोलणं झालं सकाळी, मी उदयजींशी बोलत होतो, खरोखर म्हणजे असं एक काम असतं की एक रोपटं लावतो आपण, त्याला पाणी घालतो, खत घालतो, मग ते मोठं होतं, मग त्याला वटवृक्ष होतो, मग फळं लागतात. त्यांना मी म्हटलं, हो साहेब तुमचा वटवृक्ष आधीच झालाय, त्याला फळं पण लागलेले, तुम्ही फक्त त्याला सांभाळा, मला टेन्शन काय नाही. तो कोणते सर तुम्हाला मी खरंच ऍप्रिशिएट करतो. आणि माझ्यामध्ये एक प्रशांची तुम्हाला एक विनंती आहे की एक फुल आहे ते दर्शना मॅडमला द्या. कारण मी त्यांना बघितलंय, त्यांच्या पाठीशी जी भक्कमपणे त्या उभ्या होत्या प्रत्येक कार्यक्रम, अजूनही त्या बॅकस्टेजला आहे. सो मॅडम प्लीज, कोलते सरांना त्यांच्या या कार्यामध्ये खूप सहकार्य केलेलं आहे तुम्ही, त्याबद्दल मी सगळे एकदा टाळ्या वाजवा मॅडमसाठी. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात की जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे गजानन काका. आपल्या प्रयत्नातून त्याने हा क्लब निर्माण केला. अशी हिरे मिळाले. सिद्धार्थ आहे, सर बागल सर आहेत, कविकर सर आहेत, प्रभाकरजी आहेत, एवढे चांगले विक्टर साहेब आहेत. तर विक्टर साहेब तर मला एकदम माझ्या भावासारखेच वाटायला लागले. असं माझा 1-2 दिवस आड आमचं फोन असतं आणि एवढं इंटरॅक्शन आमचं होतं. विक्टर म्हणा, विक्टर सर म्हणा, प्रभाकरजी म्हणा, आपले नावं सगळ्यांचे घेत नाही, पण आमचे हे सगळे हिरे जे आम्हाला मिळाले ते ज्याने आमच्यापर्यंत आणले ते गजानन इथे उपस्थित, या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. पत्रकार बांधव आमचे मित्र संदीप गावडे आणि विजय आहेत, ते दुसरे पत्रकार होते, विजय होते, गेले का. तुमचं पण इकडे मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या सर्व रोटरी मेंबरचं मनपूर्वक स्वागत करतो. आज शेवटचं इन्स्टॉलेशन आहे, त्या निमित्ताने मला एकाच विषयावर बोलायचं होतं, ते म्हणजे टेक्नॉलॉजी. त्यातला थोडा भाग प्रशांतजींनी बोललेला आहे. टेक्नॉलॉजी तुम्हाला माहिती आहे आता टेक्नॉलॉजी किती वास्ट होत चालली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, रोबोटिक्स आहे, नॅनो टेक्नॉलॉजी आहे. ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी आता आपल्यासमोर येत आहेत. आपल्याला खूप रोज म्हणजे शिकत राहायला पाहिजे अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आपण एखादा ऍड्रेस टाकतो, आपण सर्च करतो, तो आपल्याला रूट करतो, किती वेळात पोचणार करतो. सगळी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून आपण बऱ्याच गोष्टी आता करत आहोत. रोबोटिक्स मला माहिती आहे, इकडे BDS झाले, आपलं सिद्धार्थ आहे, आमचे राजवर्धन आहेत. माझ्यामध्ये असे रोबोट बनवले आहेत की जे आपल्या तोंडात सोडले जातात आणि तेच दात स्वच्छ करतात. बरोबर आहे ना राजवर्धन? अशी टेक्नॉलॉजी आलेली आहे. नॅनो टेक्नॉलॉजी म्हणजे आपल्या केसाचा 10,000वा भाग, आपल्या केसाचा 10,000वा भाग ह्या नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर करून अशी सिम कार्ड बनवली जातील की तुमच्या दातामध्ये कॅव्हिटी करून ते सिम कार्ड टाकलं जाईल, म्हणजे तुम्हाला मोबाईल पण वापरायची गरज नाही. अशी टेक्नॉलॉजी आहे. काय जणांना टेन्शन आलं की 2